In. Okay, so we got response that people are seeing us on TV as well. Yes, Pankaj, email can be shared. Okay. So, shall we start? We are having 25 on Zoom and on YouTube. Yeah, so we got confirmation that we are very much clear, sound quality as well as audio. So we'll start. So good morning all. My name is Gaurav Tidke and I welcome you all in the very first episode of Alumni Connect webinar series. Today we have invited our beloved senior from 1987 batch, Dr. Kalidas Parshuramkar, MBBS, DGO gynecologist, infertility specialist and hysterio laparoscopic surgeon. He is having more than 15 years of rich experience in his field. He from last a decade, more than a decade, he is managing woman health, helping people to take care of their health in their adolescent as well as in middle in mid 30s, 40s. So we thought let's start up our webinar series with his knowledge. So he agreed to be a first speaker. And so let's start without delay. I will not take you much of your time. So let's move to Dr. Kalidas and let's see how he has to say on this topic. Thank you, Gaurav. Thank you for a kind introduction. Yeah. So, Dr. Kalidas, sir, I welcome you on the behalf of Jan. And for all participants, we will, the session will like this. Now, a speaker will speak about his topic and we will take your questions at the end of the session. Meanwhile, you can put your questions, queries in the chat box. If you are on YouTube Live, you can comment. And if you are on Zoom, you put your questions on chat box. Our team will monitor your questions and queries will be addressed at the end of the session. I hope you will enjoy this session. So, over to you, sir. Thank you, Gaurav. Already, Gaurav introduced me, so I will go forward. Thank you, Jan team, for giving me an opening opportunity. So, of this webinar series, I am an opening batsman. So there is always a pressure on opening batsman to start good. So I will try to do that and I will justify the belief that my friends and my colleagues have put in me. So today's topic is life begins at 40 and let's talk updated. Female life has three phases. One, when she get birth. Sagya tagudarcha madhe he sangu ichhito ki mi ya bolnyamadhe तीन फेजेस जर स्त्रीच्या असतील तर मी तीन भाषांचा सुद्धा वापर करणार आहे. मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषांचा वापर करून मी हे बोलणार आहे. कारण भाषा हा विषय नसून जो मुख्य विषय आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचणं हा आमचा मुख्य उद्देश आहे आणि तो सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे त्याच्यासाठी मी प्रयत्न करेन. तर तीन फेजेसमध्ये पहिली फेज असते ती म्हणजे मुलगी, डॉटर, ज्याला आपण ऍक्च्युअल बर्थ ऑफ द फिमेल. दुसरी फेज जी असते ती मदर, ज्या वेळेला ती स्वतः कोणाला दुसऱ्याला जन्म देत, गिविंग बर्थ. आणि तिसरं म्हणजे 40 नंतर ची जी फेज असते जेव्हा ती आजी किंवा व्हॉटएव्हर किंवा 40 नंतरच जे काही आयुष्य त्याला आपण तिसरं फेज म्हणतोय. पहिल्या फेज मध्ये आपण इथे बघू शकतो की दोन सेल पासून असं एम्ब्रियो गर्भाशयामध्ये स्टार्ट होतं, हळूहळू ते ब्लास्टोसिस्ट, त्याच्यानंतर गर्भाशयामध्ये असं स्वरूप स्त्रीचं आणि त्याच्यानंतर बाळाच्या स्वरूपाने अशा पद्धतीनं
बाळ जन्म घेत. या पिक्चर मध्ये आपण बघू शकतो की सोनोग्राफी मध्ये गर्भाशयातील बाळ हे अशा पद्धतीचं दिसतं. कॅन यू सी माय एरो? मी एरो मार्क करतोय ते. गर्भाशयामध्ये अशा पद्धतीनं हळूहळू स्वरूप घेत असत. गर्भाशयामध्ये हे याचं ऍक्च्युअल स्वरूप आहे. इट इज लाईक इट्स बेबी विथ इट्स ओन लाईफ सपोर्ट सिस्टम. त्याचं स्वतःच सगळं खाणं पिणं श्वसन सगळं त्याचं संपूर्ण डेव्हलपमेंटचं सगळं सामान गर्भाशयामध्ये असतं स्त्रीच्या. आणि त्या स्त्रीच्या गर्भाशयामध्ये बाळ असं आपलं स्वरूप घेत असतं आणि अशा पद्धतीनं बाळ तयार होत असतं. हे सुद्धा एक गर्भाशयातील बाळाचं स्वरूप आहे. आणि सेकंड स्त्रीचं दुसरी फेज असते, सेकंड फेज ऑफ लाईफ ऑफ द वुमेन, दॅट इज गिव्हिंग मदर. ज्या वेळेला प्रेग्नंट वुमन बाळाला जन्म देते ती सेकंड फेज. आणि ऑफकोर्स थर्ड फेज ऑफ द लाईफ ऑफ द वुमेन इज लाईफ ऑफ वुमेन आफ्टर 40 इयर्स ऑफ एज. सो टुडे वी विल डिस्कस कॉमन मेडिकल प्रॉब्लेम्स ऑफ फिमेल्स ऍट द एज ऑफ 40. कारण 40 मध्ये किंवा त्यानंतर काय काय अळी अडचणी येतात, कोणत्या कोणत्या अळी अडचणींचा सामना करावा लागतो त्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहे. याच्यामध्ये ल्युकोरिया, पांढरं पाणी, मेनोरजिया, प्रोलॅप्स युट्रस, सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेस, HIV, ब्रेस्ट प्रॉब्लेम्स, गर्भाशयाचं कॅन्सर, स्ट्रेस युरिनरी इनकॉन्टिनन्स, फायब्रॉइड, एंडोमेट्रिओसिस, इन्फर्टिलिटी, ह्या सगळ्या विषयावरती आपण थोडी थोडी चर्चा करणार आहे. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटचा टॉपिक असेल आपला पेरिमेनोपॉझल, मेनोपॉज आणि पोस्ट मेनोपॉज. सुरुवातीचे 1 ते 10 टॉपिक मी अर्ध्या वेळामध्ये घेणार आणि उर्वरित अर्ध्या वेळामध्ये मी हा शेवटचा म्हणजे 11 टॉपिक घेणार, जो की हा 40 टप्प्यामध्ये सगळ्यात महत्वपूर्ण असतो आणि सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय असतो. तर हा आपण सगळ्यात शेवटी घेऊया. बहुतांश स्त्रियांच्या किंवा बहुतांश लोकांच्या मनामध्ये पांढऱ्या पाण्याबद्दल एक वेगळी अनामिक भीती असते. त्यांना हे नाही माहिती की 90% पांढरं पाणी हे नॉर्मल असतं, ज्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये फिजिओलॉजिकल डिस्चार्ज म्हणतो, आणि फक्त 10% हे पॅथॉलॉजिकल डिस्चार्ज असतं, ज्याच्यामध्ये खरंच प्रॉब्लेम असतं आणि त्याच्यामध्ये आपल्याला ट्रीटमेंट घ्यायची गरज असतं. पण सगळ्यांना भीती असते की पांढरं पाणी म्हणजे कॅन्सर, पण तसं मुळीच नसतं. परत एकदा सांगतो, 90% पांढरं पाणी हे नॉर्मल असतं आणि फक्त 10% पांढरं पाणी हे ॲबनॉर्मल असतं. हा संशय मुलींच्या मनांमध्ये, स्त्रियांच्या मनांमध्ये, प्रत्येक वयोगटातल्या स्त्रीच्या मनामध्ये पांढऱ्या पाण्याबद्दल खूपच गैरसमज आहेत. आणि हळूहळू हे गैरसमज मनाच्या याच्यामध्ये हृदयाच्या कप्प्यात एवढे खोल दडून जातात की शेवटी त्याच्यातनं मनांचे आजार तयार होतात आणि याच्याबद्दल एक वेगळीच विकृती तयार होते आणि त्याच्याबद्दल एक भीतीदायक विकृती तयार होते. तर हे कोणत्या आता जे 10% जे पांढऱ्या पाण्याचे प्रॉब्लेम आहेत ते कसं, त्याच्यामध्ये फाऊल स्मेलिंग डिस्चार्ज, येलोइश कलर डिस्चार्ज, ग्रीनिश कलर डिस्चार्ज, कर्ड लाईक डिस्चार्ज, थिकी डिस्चार्ज, अशा पद्धतीचे काही डिस्चार्ज असतील तर ते नक्कीच त्याला आपण पॅथॉलॉजिकल डिस्चार्ज म्हणतो. आणि ते अशा स्वरूपानं दिसू शकतात आणि त्या वेळेला आपल्याला डॉक्टरला दाखवायला पाहिजे आणि त्याचं सिम्पल ट्रीटमेंट असतं आणि सिम्पल ट्रीटमेंट सोबत त्याचं सिम्पल क्युअर असतं. पण बऱ्याचदा भीती बाळगून ठेवतो आपण मनामध्ये आणि त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम आपला अजून वाढत जातो. म्हणून याची सिम्पल ट्रीटमेंट, जस्ट एक्सप्लेनेशन अँड रिअश्युअरन्स दॅट 90% ऑफ द व्हाईट डिस्चार्ज इज नॉर्मल विच इज फिजिओलॉजिकल, सो डो नॉट गेट वरी, ओनली 10% इज प्रॉब्लेमॅटिक. जसं आता आमच्या जेपकॉट प्रिन्सिपल्स गायनेकोलॉजी बुक मध्ये या प्रॉब्लेम बद्दल एक वाक्य दिलेलं आहे, इट इज अ डिसऑर्डर ऑफ माइंड रादर दॅन बॉडी. कारण जे लोक ज्या पद्धतीने आमच्याकडे प्रेझेंट होतात त्यांच्या याच्यामध्ये ऍक्च्युअल प्रॉब्लेम पेक्षा त्यांच्या मनामध्ये भीती जास्त निर्माण झाली असते. म्हणून ह्या प्रॉब्लेमची कोणाच्या मनामध्ये भीती उत्पन्न होऊ नये आणि कुठेही डाऊट संशय असेल तर नक्कीच आपल्या डॉक्टर किंवा गायनेकोलॉजिस्टला दाखवायला हरकत नाही.
दुसरा टॉपिक मेनोरेजिया. मेनोरेजिया म्हणजे पाळी जाणे, अति पाळी जाणे, अति रक्तस्त्राव. अति रक्तस्त्राव गेल्याने काय होतो त्याची कारण भरपूर आहेत, मेडिकल कारण, त्याच्यामध्ये आपण खूप खोलामध्ये जाणार नाही. ते का बरं होतं, कशामुळे होतं, काय होतं, बेसिकली आपण काय करू शकतो ऍज अ लेमॅन, ऍज अ जनरल पॉप्युलेशन, एक जनरल स्त्री, त्यांनी काय करायचं आणि त्यांना काय माहिती असायला पाहिजे, त्याच विषयाची आपण चर्चा बेसिकली या वेबिनार मध्ये करणार आहे. या मेनोरेजियामुळे काय होतं, कॉन्स्टंटली स्त्रिया बरोबर म्हणजे डॉक्टरकडे जात नाही, त्यांना त्याच्यातलं बरंच काही कळत नाही, सतत रक्तस्त्राव जात असतं, त्याच्यामध्ये त्यांचं फ्रीडम जातं, त्यांचे कामाचे दिवस जातात, त्यांचा फॅमिली टाइम जातो, हळूहळू त्यांना अॅनिमिया व्हायला लागतो, त्याच्याने कमजोरी येतं, त्याच्यामुळे त्या नुसत्या घरी आराम करत राहतात, घरचं पण काम होत नाही, बाहेरचं पण काम होत नाही, काहीच काम होत नाही. त्याच्यानंतर खूप जेव्हा रक्त कमी होतं तेव्हा डॉक्टरकडे जातात, तेव्हा त्यांना ब्लड ट्रान्सफ्युजन, रक्त चढवावं लागतं, रक्त चढवल्यानंतर परत त्याची पण वेगळे दुष्परिणाम राहू शकतात. त्याच्यामुळे जी सिरीज चालू होते एका छोट्याशा गोष्टीपासून, ती पुढे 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 जात पर्यंत, बऱ्याच पर्यंत, आणि शेवटी काही काही स्त्रियांना वारंवार रक्तस्त्राव, वारंवार अॅनिमिया, आणि त्या अशा याच्यामधनं त्यांना गर्भाशयाचं पिशवीचं काढण्याचं, ज्याला आपण हिस्टरेक्टॉमी म्हणतो, अशा पद्धतीचं सुद्धा ऑपरेशन करावं लागतं. मग याच्याबद्दल आपल्याला काय माहिती असायला हवी, सगळ्यात अगोदर हे माहिती असायला हवी की अशा पद्धतीचे 90% प्रॉब्लेम हे परत मेडिकल ट्रीटेबल आहेत, म्हणजे ज्यांना ऑपरेशनची गरज नाही. 90% आपण फक्त साध्या औषधांनी आपण व्यवस्थित त्यांना ट्रीट करू शकतो, आणि हार्डली 10-15% फक्त असतात की ज्यांना सर्जिकल इंटरव्हेन्शनची गरज असते. ट्रीटमेंट मध्ये काय राहू शकतं, सगळ्यात अगोदर आयरन डेफिशियन्सी अॅनिमिया, लोक जेवण कमी करतात किंवा आयरन डेफिशियन्सी असतं, त्याच्यामुळे रक्ताची कमतरता होते, अगोदरच पाळी जात आहे, त्याच्यामध्ये रिकव्हरी होत नाहीये, त्याच्यामध्ये परत अॅनिमिया होत आहे, तर अशा पद्धतीने ते चालू असतं, तर त्याच्यामुळे करेक्शन ऑफ अॅनिमिया. त्याच्यामध्ये आयरन डेफिशियन्सी असेल तर आपण आयरन देऊ शकतो, काही हार्मोनचा प्रॉब्लेम असेल हार्मोन देऊ शकतो, तर अशा पद्धतीने त्याचे आपले वेगवेगळे ट्रीटमेंट आहेत. त्याच्यानंतर सर्जरी असतं याच्यासाठी, सर्जरी म्हणजे भाषेमध्ये, तर ही हळूहळू थीन आउट होत जाते, आणि हे हळूहळू थीन आउट होत गेल्यामुळे याच्यानंतर एंडोमेट्रियमच बनणार नाही, तर आपण करू शकतो. किंवा काही काही लोकांना दुखण्याचा प्रॉब्लेम असतो, ज्याला की आपण डिसमेनोरिया म्हणतो, त्याच्यामध्ये सुद्धा आपण ह्या मिरेनाचा वापर करू शकतो. त्याच्यानंतर अजून एक थेरपी आहे, थर्मल एंडोमेट्रियम बलून ऍब्लेशन. गर्भाशयामध्ये बलून घातल्या जातो, या बलून मार्फत गरम पाणी एक कंट्रोल टेम्परेचरद्वारे, ते सिस्टम असते पूर्ण, आणि त्या कंट्रोल पूर्ण गरम पाण्याद्वारे आपण ही आतमधली पळ पूर्ण डिस्ट्रॉय करतो, आणि हे डिस्ट्रॉय केल्यामुळे मग तिला हळूहळू एंडोमेट्रियम बनत नाही, आणि त्याच्यामुळे पाळी येत नाही, आणि त्याच्यामुळे रक्तस्त्राव होत नाही. त्याच्यानंतर अजून एक मोडॅलिटी आहे, हिस्टरोस्कोपी, ज्याच्यामध्ये आपण दुर्बीनद्वारे त्या प्रॉब्लेमला ट्रीट करू शकतो. तर अशा पद्धतीचे कित्येक प्रॉब्लेम्स आहेत जे आपण साध्या औषधांद्वारे किंवा साध्या सिस्टमद्वारे किंवा साध्या प्रोसिजरद्वारे क्लिअर करू शकतो,
आणि एवढा मोठा जो रक्तस्त्रावाचा त्रास आहे तो आपण अवॉइड करू शकतो आणि याच्यामध्ये आपण किती नुकसान. नंबर एक, सगळ्यात अगोदर आपलं वर्क लॉस, आपण कामावर जात नाही तो लॉस, अॅनिमियामुळे जी कमजोरी येते तो लॉस, त्याच्यानंतर सतत रक्तस्राव जातं, पॅडचा खर्च, त्याच्यानंतर फ्रिक्वेंट हॉस्पिटल व्हिजिट, प्रत्येक वेळेला आपण डॉक्टरकडे जातो त्याच्यासाठी, ब्लड ट्रान्सफ्युशन, किती खर्च येतो. सिंपल जर प्रॉपर मॅनेज केलं व्यवस्थित तर हा साधा मार्ग याच्यातनं निघू शकतो. तर अशा पद्धतीचा मेनोरेजी आहे, कारण 40 मध्ये मेनोरेजिया फारच कॉमन असतो. फक्त काही काही कारण असतात की ज्या कारणांसाठी सर्जरी शिवाय उपाय नसतो, त्यांनाच फक्त सर्जरी करायची गरज पडते. त्याच्यानंतर तिसरा विषय असतो प्रोलॅप्स युट्रस. हा सहसा ज्या लोकांमध्ये व्हजायनल डिलिव्हरी आहे. प्रोलॅप्स युट्रस म्हणजे काय? गर्भाशय डिलिव्हरीच्या भागातनं किंवा योनीच्या भागातनं बाहेर येतं, ज्याला आपण प्रोलॅप्स युट्रस म्हणतो. सहसा फर्स्ट डिग्री प्रोलॅप्स असेल तर त्याला काहीच करायचं नसतं, कारण ते फार कॉमन असतं. ज्या लोकांमध्ये नॉर्मल डिलिव्हरी असते त्या लोकांमध्ये खूप कॉमन असतं ते. पण थर्ड डिग्री किंवा ज्याच्यामुळे सिस्टोसेल, रेक्टोसेल, युरिनचा प्रॉब्लेम, डिफिकेशन प्रॉब्लेम, हे जर इश्यू असतील आणि संपूर्ण अंग जर बाहेर येत असेल, बऱ्याचदा ह्या स्त्रिया बऱ्याच हा प्रॉब्लेम लपवतात, सांगत नाही, पण सांगायला पाहिजे. कारण जर प्रॉब्लेम असेल तर याच्यामध्ये परत तीन तरा आहेत. मेडिकल मॅनेजमेंट, काही रिंग आहेत ज्याच्यामुळे आपण गर्भाशयाला परत आतमध्ये ढकलू शकतो, नंबर वन. नंबर टू, त्याच्यामध्ये काही स्लिंग सर्जरीज आहेत की ज्या सर्जरीज करून आपण गर्भाशयाला आतमध्ये ढकलून ठेवू शकतो. आणि नंबर तीन, खूपच प्रॉब्लेम असेल तर गर्भाशयाला काढून आपण सिस्टोसिल आणि रेक्टोसिल रिपेअर करून लघवी आणि युरिन आणि डिफिकेशन हे दोन्ही प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू शकतो. म्हणून हे सगळे ट्रीटेबल प्रॉब्लेम्स आहेत, फक्त आपल्याला ट्रीट करायची गरज आहे. चौथं, सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज, HIV आणि एड्स. या विषयावरती बऱ्यापैकी जनजागरण झालेलं आहे, कारण गव्हर्नमेंट किंवा NGOs किंवा बाकीच्या बऱ्याच संस्थांकडून या विषयावरती खूप जास्त जनजागरण झालेलं आहे. तर त्याच्यामुळे याच्यावरती मी थोडं कमी बोलणार, तरी पण या सगळ्या प्रॉब्लेममध्ये, कारण हे कम्युनिटीमध्ये हा बऱ्यापैकी प्रॉब्लेम आहे आणि याच्यामुळे इन्फर्टिलिटी, क्रॉनिक पेल्विक पेन अशा बऱ्याच गोष्टींचा प्रॉब्लेम उद्भवतो. HIV आणि हे सगळे कशाद्वारे पसरतात? HIVचं जर आपण मूळ बोललं, HIV म्हणजे हा व्हायरस, व्हायरल डिसीज आहे. तर युजली शेअरिंग निडल्स, अनप्रोटेक्टेड क्वायटर्स, त्याच्यानंतर ट्रान्समिशन फ्रॉम इन्फेक्टेड मदर टू फिटस आणि इन्फेक्शन फ्रॉम ब्लड प्रॉडक्ट्स. तर युजली हे याचे कॉमनेस्ट मोडॅलिटी आहेत ज्याच्याद्वारे हे स्प्रेड होतं. पण परत या आजाराबद्दल काही लोकांना भीती खूप जास्त आहे की याच्यामुळे पसरेल, त्याच्यामुळे पसरेल. मी सगळ्यांना सांगू इच्छितो की सलायवा, टीयर्स, घाम, फिसेस, युरिन किंवा हगिंग, किसिंग किंवा मसाज किंवा शेकिंग हँड्स, इन्सेक्ट बाईट्स, लिव्हिंग इन द सेम हाऊस विथ सम वन हू हॅज HIV किंवा शेअरिंग शॉवर्स, टॉयलेट, या कशाहीमुळे HIV होत नाही. हा मुद्दाम इथे सांगण्याचा विषय यासाठी की सध्या कोरोनाची साथ चालू आहे आणि कोरोना सुद्धा हा व्हायरल डिसीज आहे आणि कोरोनाचा ट्रान्समिशन अगदी याच्या विरुद्ध आहे. आपण ज्या ज्या याच्यानी HIV ट्रान्समिट होत नाही म्हणतो, कोरोना त्या सगळ्या याच्याने ट्रान्समिट होतो. म्हणून कोरोना आणि HIV दोन्ही जरी व्हायरस आहेत तर दोघांमध्ये ट्रान्समिशनचा फरक बघा, हा अशा पद्धतीचा फरक आहे. त्याच्यानंतर प्रश्न येतो की इज देअर अ वॅक्सिन टू प्रिव्हेंट HIV इन्फेक्शन. हा विषय मी याच्यासाठी इथे घेतला की आज HIV ला येऊन 40 झाली, पण मित्रांनो सांगू इच्छितो आजपर्यंत त्याच्यावरती योग्य वॅक्सिन किंवा प्रिव्हेंटिव्ह वॅक्सिन सापडलेलं नाही, किंवा असं कोणतं ऑथेंटिकेटेड मेडिसिन सुद्धा सापडलेलं नाही ज्याच्यामुळे आपण या रोगाची रोकथाम करू शकतो किंवा झालं तर त्याला ट्रीट करू शकतो. हा मुद्दाम विषय इथे सांगण्याचा याच्यासाठी, कारण आजकाल व्हॉट्सअप, युट्यूब किंवा TV वरती किंवा मीडियामध्ये ही या देशाने ही वॅक्सिन काढली, त्या देशाने ती वॅक्सिन काढली कोरोनासाठी, हे खूप जास्त हा मेसेज येत असतो. पण तसलं काही होणार नाही आहे. पुढच्या कमीत कमी 2020 मधलं असं कोणीही कोणतं स्वप्न पाहू नये, कोणत्याही पद्धतीची वॅक्सिन येणार नाही जोपर्यंत ICMR आपल्या इंडियन काउन्सिल ऑफ रिसर्च जोपर्यंत हे डिक्लेअर करत नाही कोणत्याही वॅक्सिन, तोपर्यंत कोणत्याही संभ्रमामध्ये राहू नये आणि कोणतीही वॅक्सिन कोरोनाची येईल हे असं गृहित धरून जाऊ नये. कारण विचार करा, ज्या रोगाची 40 एका व्हायरल रोगाची जर आज तोपर्यंत
वैक्सीन निघू शकली नाही तर कोरोना नावाच्या आजाराची त्या महिन्या दोन महिन्यामध्ये वैक्सीन तयार होईल अजिबात नाही. त्याच्यामुळे उपाय काय? उपाय काय नाही, प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर. हा नियम सगळ्या सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीजेसला, एच आय व्ही, एड्स आणि कोरोना ह्या सगळ्यांसाठी नियम एकच आहे, प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर. त्याच्यामुळे ह्या सगळ्यांपासून बचाव करणे आणि ही जी कारणं आहेत की ज्याच्या ज्याद्वारे आपण बचाव करू शकतो, कोरोनाची तर बऱ्यापैकी जनजागृती झालेली आहे, त्याच्याबद्दल सगळ्यांना माहिती आहे, एच आय व्हीची आहे, तर आपल्याकडे फक्त एकच ऑप्शन आहे, प्रिव्हेन्शन इज बेटर दॅन क्युअर या बाबतीमध्ये तरी. पुढचं बेस्ट ब्रेस्ट प्रॉब्लेम. ब्रेस्ट प्रॉब्लेम म्हणजे काय? स्तनाचे प्रॉब्लेम. आता बऱ्याच स्त्रियांना स्तनांचे प्रॉब्लेम असतात. स्तनांचे प्रॉब्लेम म्हणजे काय? परत काही गैरसमज. स्तनाची गाठ म्हणजे कॅन्सर असा एक सर्वसामान्यांचा असा विचार होऊन गेला असतो की स्तनाला काही पण गाठ झाली म्हणजे ती 99% कॅन्सरच आहे. पण बंधू भगिनींनो, तसलं काही नाही आहे. प्रत्येक स्तनाची गाठ ही कॅन्सर नसते. बऱ्याचदा फायब्रोएडेनोसिस, फायब्रोएडेनोमा, सिंपल गाठी ह्या अशा पद्धतीच्या असतात आणि फक्त काही गाठी असतात ज्या स्तनाच्या कॅन्सरच्या असतात. त्याच्यानंतर ब्रेस्ट कॅन्सर म्हणजे काय? आता कॅन्सर सगळ्यात अगोदर कोणतीही गाठ आली तर याच्यामध्ये आपण जगामध्ये ब्रेस्ट कॅन्सर स्त्रियांना होणारा सगळ्यात पहिल्या क्रमांकाचा कॅन्सर म्हटलं तरी ब्रेस्ट कॅन्सर जगामध्ये याचा पहिला क्रमांक आहे. त्याच्यामुळे स्त्रियांमध्ये हा सगळ्यात जास्त कॉमन आहे. त्याच्यामुळे कोणतीही गाठ असली तर ती सगळ्यात अगोदर स्वतः डिटेक्ट करता आली पाहिजे आणि त्याच्यानंतर मग आपल्याला डॉक्टरकडून जाऊन कन्फर्मेशन करून मग त्याचं पुढचं करून घेतलं पाहिजे. याच्यामध्ये ब्रेस्ट कॅन्सरमध्ये सिमटम्स काय असतात? सगळ्यात अगोदर चेंज इन साईज अँड शेप ऑफ द ब्रेस्ट, डिम्पलिंग ऑफ द ब्रेस्ट स्किन अँड द निप्पल बिकम्स इन्वर्टेड अँड स्वेलिंग ऑर अ लंप इन द आर्म पीट. अशा पद्धतीचं काहीही सिमटम आढळलं तर आपल्याला डॉक्टरकडे जायला पाहिजे. आणि हे सिमटम्स कसे डिटेक्ट होतील? तर विथ ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन. ब्रेस्टचा आजार असा आहे की मॅक्सिमम पहिले प्रथम डॉक्टर तुम्ही स्वतः आहे. म्हणून आरसा हा फक्त चेहरा बघण्यासाठी नसतो, त्याच्यामध्ये आपण आपल्या शरीराचे बाकी अवयव सुद्धा बघू शकतो आणि त्या अवयवांमध्ये काही बदल झालाय का, सडन चेंज झालाय का काही. कारण जर तुम्हाला नॉर्मल माहिती असेल तर तुम्हाला अबनॉर्मल सुद्धा कळेल. म्हणून नॉर्मल काय असतं सगळ्यात अगोदर ते माहिती पाहिजे. म्हणून आपले नॉर्मल अवयव आरशांमध्ये तपासून घ्यावेत आणि त्याच्यानंतर कुठली पण काही अबनॉर्मॅलिटी असेल तर ती आपल्याला लगेच कळेल. तर अशा पद्धतीनं ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन करणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर सेल्फ पॅल्पेशन. पॅल्पेशन म्हणजे स्वतः स्तनांना हात लावून बघणे गाठ आहे की नाही. कारण हात लावलं तर तुम्हाला नॉर्मल स्तन आणि गाठ आलेला स्तन याच्यातला फरक सहजासहजी कळू शकतो. म्हणून कोणत्याही ब्रेस्ट प्रॉब्लेमचं पहिला डॉक्टर हे पेशंट स्वतः आहे, प्रत्येक स्त्री आहे. प्रत्येक स्त्रीनं स्वतःचा तपास स्वतः करावा जेणेकरून ते करता येईल. प्रश्न हा येतो की ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन हाऊ फ्रिक्वेंट म्हणजे किती करायला पाहिजे. दर महिन्याला एव्हरी वुमेन शुड परफॉर्म ब्रेस्ट सेल्फ एक्झामिनेशन वन्स अ मंथ. दर महिन्यात एकदा तपासायलाच पाहिजे. दुसरा प्रश्न, केव्हा करायला पाहिजे? त्याचा बेस्ट पिरियड पाळी संपल्याच्या 5 ते 7 दिवसानंतर. कारण त्यावेळेला ब्रेस्ट रिलॅक्स्ड पोझिशन मध्ये असतात. त्याच्यानंतर ब्रेस्ट प्रेग्नन्सी ब्रेस्ट कॅन्सर प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा होऊ शकतो, तेव्हा सुद्धा तपासायला पाहिजे. कधी कधी ज्या लोकांचं गर्भाशयाचं ऑपरेशन झालं किंवा ज्यांची पाळी संपली त्यांना असं वाटतं की आपल्याला ब्रेस्ट कॅन्सर होऊ शकत नाही, त्यांना सुद्धा ब्रेस्ट कॅन्सर होऊ शकतो. त्याच्यामुळे त्यांनी सुद्धा ब्रेस्ट तपासण्याची गरज आहे. त्याच्यामुळे ब्रेस्ट तपासणीचं पहिलं डॉक्टर स्त्री ही स्वतः असायला पाहिजे आणि नंतर काही पण संशय मग आपण आपल्या डॉक्टरला दाखवायला पाहिजे आणि नंतर मग जो काही प्रॉब्लेम असेल त्याचं व्यवस्थित ट्रीटमेंट केलं जाऊ शकतं. आणि ब्रेस्ट हा असा एक कॅन्सरचा आजार आहे, जर तो प्रॉपर जर अर्ली स्टेज मध्ये जर डिटेक्ट केलं तर याचे खूप चांगले रिझल्ट येतात आणि खूप चांगलं त्याचं परफॉर्मन्स आपल्याला मिळू शकतो. त्याच्यानंतर स्त्रियांमध्ये दुसऱ्या नंबरचं कॅन्सर आहे गर्भमुखाचं कॅन्सर. गर्भमुखाचं कॅन्सर म्हणजे काय? सर्वायकल कॅन्सर. आता हा कॅन्सर असा असतो की गर्भाचं मुख हे आतमधल्या भागामध्ये असतं, त्याच्यामुळे स्त्रीला हे स्वतः बघता येत नाही. म्हणून यासाठी मात्र काही पण अडचण असेल तर आपल्याला नक्कीच डॉक्टरची मदत घ्यावी लागेल.
तर याच्यामध्ये काय करतो आपण, नॉर्मल गर्भाशयाचं तोंड हे अशा पद्धतीचं असतं आणि ऍबनॉर्मल म्हणजे ज्याला आपण कॅन्सरस ग्रोथ म्हणतो तर हे अशा पद्धतीचं असतं. देन हाऊ कॅन वी डिटेक्ट कॅन्सर्स, आपल्याला हे गर्भाशयाचं कॅन्सर कसं कळेल, कारण ब्रेस्ट कॅन्सरचं मी सांगितलं ते वेगळं आहे पण गर्भाशयाचं वेगळं आहे. म्हणून रेग्युलर इयरली 35 वयाच्या 35 नंतर दर वर्षाला एकदा गायनेकोलॉजिस्ट कडून चेकअप करून घ्यायला पाहिजे. ज्या ठिकाणी गायनेकोलॉजिस्ट नसतील तिथे त्यांचे जे कोणी जनरल जनरल प्रॅक्टिशनर्स असतील त्यांच्याकडून तपासणी करून घ्यायला पाहिजे. सोनोग्राफी, पॅप्समिअर हे प्रत्येक गावागावा ठिकाणी पीएससी आरोग्याच्या आरोग्य केंद्रामध्ये सुद्धा केल्या जातं, तिथं सुद्धा केल्या जाऊ शकतं आणि पुढचं मग कॉल्पोस्कोपी. तर अशा पद्धती आपल्याला गर्भाशय मुखाचं निदान केलं जाऊ शकतं. गर्भाशय आजार हा कॉमनेस्ट गायनेकोलॉजिकल मॅलिग्नन्सी आहे आणि सेकंड टू ब्रेस्ट म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर नंबर 1 आणि गर्भमुख नंबर 2. जवळपास 60-90% लोक स्त्रिया आपल्या भारतामध्ये कॅन्सर, गर्भाशयाचा कॅन्सर ज्यांना होतो त्यांनी कधीच तपासणी केलेली नसते. आणि हे जर योग्य वेळेमध्ये जर याचं जर आपण निदान केलं तर प्री कॅन्सरस परिस्थितीमध्ये जर निदान केलं तर याच्यामध्ये 100% क्युअर असते. स्टेज 1 आणि स्टेज 2 मध्ये जर आयडेंटिफाय झालं तर जवळपास 60-80% याचा सर्व्हायवल रेट असतो. त्याच्यानंतर पुढचा प्रॉब्लेम आहे स्ट्रेस युरिनरी इनकॉन्टिनन्स. स्ट्रेस युरिनरी इनकॉन्टिनन्स म्हणजे काय, 40 या वयामध्ये काय होतं, हसल्यानंतर, खोकलल्यानंतर, जोरात पायऱ्या चालल्यानंतर किंवा स्किपिंग रोप किंवा जम्पिंग किंवा एरोबिक्स अशा टाईपचं काही एक्सरसाइज केलं तर युरिन लीक होतं, कपडे ओले होतात. हा प्रॉब्लेम बऱ्याच स्त्रियांना सुप्त स्वरूपामध्ये असतो पण सहसा कोणती स्त्री सहसा डॉक्टरकडे सांगत नाही आणि हे कोणालाही प्रॉब्लेम सांगत नाही, कारण या प्रॉब्लेम मध्ये काय माहित, म्हणजे स्वतः एक प्रॉब्लेम लपवण्याची टेंडन्सी असते. म्हणून कित्येक स्त्रियांना हा प्रॉब्लेम असतो पण सांगत नाही. पण हा प्रॉब्लेम साधारण प्रॉब्लेम आहे, याला फक्त काही नाही सर्जिकल करेक्शन करावं लागतं, काही काढावं लागत नाही. सर्जिकल करेक्शन केलं तर हा प्रॉब्लेम इझिली सॉल्व्ह होतो. म्हणून ज्यांना कोणाला स्ट्रेस युरिनरी इनकॉन्टिनन्स असेल, धावताने, खोकलताने, हसताने जर युरिन लीक होत असेल तर त्यांनी अवश्य प्रॉपर गायनेकोलॉजिस्टला दाखवावं आणि त्याचं करेक्शन करून घ्यावं, जेणेकरून आयुष्यामध्ये आपल्याला परत लिकिंग होणार नाही. कारण लिकिंग झाल्यामुळे काय होतं, ती व्यक्ती सोशली कुठे जायला बघत नाही, 4 चौघांमध्ये जाऊन उठून बसत नाही, कारण भीती असते कपडे ओले झाले तर काय. तर त्याच्यामुळे किंवा काही लोक मेन्स्ट्रुअल पॅड वापरतात या लिकिंगसाठी, तर हा असा एवढा इनकन्व्हिनियन्स का बरं करून घ्यायचा जेव्हा तो ट्रीटेबल डिसऑर्डर आहे. पण त्यांना हे नाही माहित की हा ट्रीटेबल आहे, कारण त्यांना जुने लोक सांगतात की नाही हे असंच असतं, असंच होतं, याला काही करता येत नाही. पूर्वीच्या काळी काही करता येत नव्हतं पण आता याच्यासाठी फार चांगल्या करेक्टिव्ह सर्जरीज आहेत. त्याच्यामुळे ज्याला कोणाला हा अशा पद्धतीचा प्रॉब्लेम असेल त्यांनी अवश्य डॉक्टरला भेटायला पाहिजे आणि दाखवायला पाहिजे. त्याच्यानंतर फायब्रॉइड्स. सगळ्यांना फायब्रॉइड म्हणजे गोळा म्हणजे सगळ्यांना वाटतं कॅन्सर. परत तेच, इथं सुद्धा जवळपास 98% हे फायब्रॉइड म्हणजे हे कॅन्सरच्या स्वरूपामध्ये नसतात आणि बऱ्याच गोळ्यांना सर्जरीची गरज नसते. याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात. जसं गर्भाशयाच्या आतमधला जो गोळा असला तो छोटासा जरी असला तरी त्याला आपल्याला हिस्टरोस्कोप छोटासा किंवा मोठासा तर तो रक्तस्त्राव करू शकतो आणि त्याला मात्र काढण्याची आवश्यकता असते. तर याला सिंपल हिस्टरोस्कोपी द्वारा काढला जाऊ शकतो. इंट्राम्युरल जर 5 सेंटीमीटर पर्यंत गोळा असेल तर काळजी करायची गरज नाही, त्याला काही करायची गरज नसते. 5 सेंटीमीटर पेक्षा मोठा गोळा असेल आणि त्याच्यामुळे जर प्रेशर सिमटम्स किंवा दुसरं काही सिमटम्स जर तयार होत असतील तरच मग त्याला काढण्याची गरज पडते आणि मग त्या गोळ्याला काढायला पाहिजे. नॉर्मल गर्भाशय हे अशा पद्धतीचं आहे आणि फायब्रॉइड हे अशा पद्धतीचं असतं. ठीक, तर त्याच्यामुळे याला सुद्धा करेक्टिव्ह डिसऑर्डर आहेत, म्हणजे सगळ्याच फायब्रॉइड्सला काढायची गरज नाही, फक्त काही गोळे काढण्याची गरज असते. आणि जर खूपच असेल एखाद्याला आणि गर्भाशयाचं काम झालं असेल, मुलंबाळ झालं असेल, त्या परिस्थितीमध्येच फक्त मग आपल्याला हिस्टरेक्टॉमी म्हणजे गर्भपिशवी काढण्याची गरज पडू शकते. 9वा प्रॉब्लेम आहे एंडोमेट्रिओसिस. एंडोमेट्रिओसिस हा एक विचित्र प्रॉब्लेम आहे. हा जवळपास 15-16 वर्षापासून तर कोणत्याही वर्षातल्या स्त्रियांना, मुलींना, स्त्रियांना होऊ शकतो आणि हा फारच त्रासदायक आहे. हा बेसिकली याच्यामध्ये पाडीमध्ये भयंकर पोटात दुखायला लागतं आणि हळूहळू दुखायला सुरुवात होतं आणि नंतर हा हळूहळू डिस्मेनोरिया असा काय वाढत जातो, एवढं असह्य
की शेवटी इंजेक्शन शिवाय राहत नाही. त्याच्यानंतर याच्यातनं बरीच प्रॉब्लेम्स तयार होतात, म्हणजे ज्यांना रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुप मधली आहे त्यांना मुलं बाळा होणार नाही, बरेच प्रॉब्लेम्स होतात. आपण बघू शकतो लॅप्रोस्कोपी मध्ये हा असा व्ह्यू नॉर्मल आहे. एंडोमेट्रिओसिस म्हणजे हा इथं गोळा आहे एंडोमेट्रिओसिसचा, आणि याच्यामध्ये चिखलासारखा असा चॉकलेट सारखा पदार्थ भरलेला असतो आणि म्हणून याला आपण चॉकलेट सिस्ट पण म्हणतो. आणि ज्या स्त्रियांना हा एंडोमेट्रिओसिस होतो त्यांचं आयुष्यामध्ये एकच उद्देश असतो आणि तो उद्देश म्हणजे गेट रीड ऑफ पेन. प्रत्येकाला आयुष्यामध्ये काहीतरी, कोणाचं करिअर असेल, कोणाचं एज्युकेशन असेल, काहीतरी उद्देश असतो, कोणाची मौज मजा असेल, एन्जॉयमेंट असेल. पण ह्या अशा पेशंटचं ज्या व्यक्तींना एंडोमेट्रिओसिस होतो त्यांचा फक्त एकमेव उद्दिष्ट आयुष्यामध्ये असतो आणि तो म्हणजे गेट रीड ऑफ पेन, मला दुखण्यापासून मुक्ती द्या, एवढंच मागणं असतं त्या पेशंटचं, बाकी दुसरं काही नाही. आणि म्हणून या पेशंटला सर्जिकल करेक्शन करावं लागतं, त्याच्यानंतर मेडिकल औषधं द्यावं लागतात, आणि जर याची प्रॉपर ट्रीटमेंट केली तर या दुखण्यामधून आपण मुक्तता मिळवू शकतो. तर अशा पद्धतीचा हा प्रॉब्लेम आहे एंडोमेट्रिओसिस. त्याच्यानंतर 10वा प्रॉब्लेम आहे इन्फर्टिलिटी. आता आपण इथे चर्चा करतोय 40-ची, आणि प्रश्न येईल काही लोकांच्या मनामध्ये की 40 वर्ष वयामध्ये इन्फर्टिलिटी मध्येच कुठून आलं होतं. कारण काही स्त्रिया उशिरा लग्न करतात, एज्युकेशन मध्ये म्हणा किंवा त्यांच्या करिअरमुळे म्हणा किंवा काही फॅमिलियल रिस्पॉन्सिबिलिटीजमुळे म्हणा किंवा कधी कधी रिमॅरेज असतात किंवा कधी कधी ऍक्सिडेंटल डेथ ऑफ किड ऑर किड्स असतात किंवा अजूनही इतरत्र प्रॉब्लेम असतात. ओव्हेरियन फेलियर, सेकंडरी ओव्हेरियन फेलियर, मुलेरियन डक्ट एनॉमली, अशा बऱ्याच अडीअडचणी असतात. किंवा ट्रीटमेंट करता त्यांची 5-10-15 वर्ष निघून जातात आणि शेवटी त्या 40 मध्ये पोहोचतात. तर अशा लोकांना नक्कीच इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम होतो आणि अशा लोकांना सहसा टेस्ट्यूब बेबी, मॅक्सिमम लोकांना टेस्ट्यूब बेबीची गरज पडते. आणि अशा लोकांना सुद्धा, कारण मातृत्व कुणाला हवं नसतं, मातृत्व सगळ्यांना हवं असतं, सगळ्यांना म्हणजे मॅक्सिमम 99% लोकांना हवं असतं, तर त्याच्यामुळे टेस्ट्यूब बेबी किंवा याच्या मार्फत त्यांना मातृत्व दिलं जाऊ शकतं आणि याची ट्रीटमेंट होऊ शकते. इथे मी पर्टिनेंटली जय आणि विरूची जोडीचा हा पिक्चर सगळ्यांना माहिती आहे, तसंच आम्ही, मी आणि राकेश ही आमची पण अशीच जोडी आहे. आणि ही आपल्या सांगायचं तात्पर्य याच्यासाठी की ही आम्ही JNVची 1987 बॅचची जोडी आहे आणि ही जोडी या मातृत्व IVF लॅबमध्ये आम्ही हे टेस्ट्यूब बेबीचं काम करून बाळांचं मेकिंग ऑफ बेबीज करत असतो आणि मेकिंग ऑफ बेबीज करून कित्येक दाम्पत्यांना किंवा कपल्स लोकांना त्याच्यामुळे आम्ही आनंद देऊ शकलो, त्या गोष्टीचा आम्हाला आनंद आहे. तर अशा पद्धतीने इन्फर्टिलिटीचा इवन 40-45 मध्ये सुद्धा इलाज होऊ शकतो आणि त्यांना मातृत्व प्रदान केल्या जाऊ शकतो. अर्धा टॉपिक आपला इथे आटोपला. आता पुढचा आणि सगळ्यात महत्वाचा जो टॉपिक आहे तो पेरिमेनोपॉज, मेनोपॉज, पोस्ट मेनोपॉज. याच्यामध्ये नेमकं काय होतं? बेसिकली 40 नंतर स्त्रियांमध्ये हार्मोनल बदल होतात. स्त्रियांमध्ये युजली जर आपण पाळीमध्ये पाहिलं तर 3 भागांमध्ये त्यांची विभागणी केली जाऊ शकते. त्यांचं पार्ट वन ऑफ द लाईफ म्हणजे कोणतं? पाळी सुरू व्हायच्या पूर्वीचा पार्ट म्हणजे पार्ट वन. पार्ट टू म्हणजे कोणतं? पाळी सुरू झाल्यापासून तर पाळी बंद होण्यापर्यंतचा जो पिरियड, ज्याला मेन्शुरेटिंग फेज म्हणतो, दॅट इज पार्ट टू. पार्ट थ्री म्हणजे कोणतं? पाळी नंतर, पाळी नंतरचं त्यांचं आयुष्य म्हणजे पार्ट थ्री. तर स्त्रियांचं असं पार्ट वन, पार्ट थ्री, फर्स्ट इयर, सेकंड इयर, फायनल. तर अशा पद्धतीचं त्यांचं पाळीचं विभाजन असतं. पहिल्या पार्ट मध्ये एक लहान मुलीचं मोठ्या मुलगीचं मुलीमध्ये रूपांतर होतं आणि हळूहळू हार्मोनल चेंजेस याच्यामध्ये होत जातात आणि तिचं एका ऍडोलेसंट गर्ल मध्ये रूपांतर होत जातं. सेकंड पार्ट मध्ये त्या लहान चाइल्डहुड पासनं ते हळूहळू वुमेनहुड कडे जातं आणि देर इज अ ग्रेसफुल ट्रान्झिशन फ्रॉम चाइल्डहुड टू वुमेनहुड बिकॉज ऑफ हार्मोनल चेंजेस. तिसरी फेज जी असते ही ट्रान्सफॉर्मेशन फेज, पेरिमेनोपॉजल, म्हणजे पाळी सुरू झाल्यापासून पाळी बंद होण्यापर्यंतचा हा जो मधला कालावधी जो असतो त्याला म्हणतो आपण पेरिमेनोपॉज, म्हणजे पाळी बंद होण्याच्या जवळचा कार्यकाळ. हा कार्यकाळ असतो 40-च्या जवळचा. आणि त्याच्यानंतरचा असतो मेनोपॉज किंवा पोस्ट मेनोपॉज कालावधी, म्हणजे पाळी बंद झाल्यानंतरचा कालावधी. प्रश्न हा येतो की हे सगळे स्त्रीमध्ये बदल कशामुळे होतात? पहिलं उत्तर आहे वय आणि दुसरं उत्तर आहे हार्मोनल चेंजेस.
हे हार्मोनल चेंजेस म्हणजे कुठले हार्मोन्स? बेसिकली ओवरी जे असते ज्याला आपण अंडाशय म्हणतो स्त्रीचं, त्याच्यामधून हार्मोन्स निघत असतात आणि त्याच्यामधून पर्टिक्युलरली एस्ट्रोजन नावाचा हार्मोन असतं आणि त्याच्यामुळे ह्या स्त्रियांमध्ये हे बदल होतात. जेव्हा मुलगी लहानाची मोठी होते तेव्हा हळूहळू एस्ट्रोजन वाढत असते, त्याच्यानंतर ज्या रिप्रोडक्टिव्ह एज ग्रुपमध्ये हा प्रॉपरली मेंटेन असतो आणि त्याच्यानंतर मात्र मग तो हळूहळू कमी होतो. स्त्रीची पाळीची सायकल म्हणजे ही चंद्रासारखी असते. अमावस्या म्हणजे पाळी येण्याचा कालावधी. त्याच्यानंतर जसा चंद्राची कोर हळूहळू वाढत जाते तसंच हळूहळू ते स्त्रीचं एंडोमेट्रियम वाढत जातं. जसं मग 15 दिवसानंतर पौर्णिमेचा चंद्र होतो तो ओव्हुलेशन पिरियड, आणि 15 दिवसानंतर ओव्हुलेशन नंतर मग परत जसा चंद्र हळूहळू छोटा होतो तसंच मग ते कॉर्पस ल्यूटियम रिग्रेस होतो. म्हणून स्त्रीची पाळी ही जशी आपण 28 दिवसाची म्हणतो, 1 दिवसाची अमावस्या, 1 दिवसाची पौर्णिमा, 14 दिवसाचा एक पिरियड, 14 दिवसाचा दुसरा पिरियड, एकदम म्हणून स्त्रीचं आयुष्य हे अगदी चंद्रमा सारखं असत. तर याच्यामध्ये ओव्हरिन हार्मोन कमी कमी होत जातं आणि त्याच्यामुळे मग वेगवेगळे प्रॉब्लेम निर्माण होतात, लो एस्ट्रोजन सिम्प्टम्स निर्माण होतात, सायकोलॉजिकल डिफिकल्टीज निर्माण होतात. आता याच्यामध्ये बघू लो एस्ट्रोजन सिम्प्टम्स म्हणजे काय. सगळ्यात आपण आता महत्वाच्या मुद्द्यावरती आलोय. याच्यामध्ये काय होतं नेमकं सांगतोय. स्त्री जेव्हा 40 मध्ये पोहोचते आता त्याच्यामध्ये 3 प्रकारच्या स्त्रिया. पहिली कॅटेगरी श्रमजीवी, या शेतकरी किंवा मजूर कॅटेगरीतले. दुसरी कॅटेगरी गृहिणी, आणि तिसरं कॅटेगरी ज्या घरचं काम सांभाळून नोकरी पेशा करतात, ही थर्ड कॅटेगरी. 3 कॅटेगरींच्या स्त्रियांबद्दल आपण बोलणार. आता जी 40 इतकी स्त्री असते तिची अडचण अशी असते की आपण जसं गृहिणीपासून सुरुवात करू. या काळामध्ये तिच्या हसबंडचं वय 40 ते 50 वर्ष असतं, मुलांचं वय 10 ते 20 वर्षापर्यंत असतं, आणि या कालावधीमध्ये गृहिणी जी असते ती बऱ्यापैकी फ्री झाली असते, कारण मुलांचा होमवर्क घ्यावा लागत नाही, मुलांचा अभ्यासाचं काही बघावं लागत नाही, आणि मुलं अभ्यास घेण्यापेक्षा या वयामध्ये मुलं कोणाचं ऐकत नाही, त्यांची दुनिया वेगळी असते. व्हॉट्सअप, टीव्ही, त्यांचे मित्र, मैत्रीण, इंटरनेट, आणि त्याच्यामुळे आईचं मुलं काही ऐकत नाही. हसबंडची परिस्थिती कशी असते या कालावधीमध्ये 40 ते 50 वर्षीच्या कालामध्ये हसबंड वरती सगळ्यात जास्त मोठी फायनान्शियल लायबिलिटी असतं. घराचा कर्ज असतो, गाडीचा कर्ज असतो, नोकरीची चिंता असते, बिझनेसची चिंता असते, बिझनेस वाढवायचा असतो, आणि मुलांच्या शिक्षणाची काळजी असते, सिनियर कॉलेजचं शिक्षण, भयंकर खर्च, त्याच्यामुळे तो आपल्या आर्थिक आणि आपल्या बिझनेस नोकरी किंवा आपल्या त्याच्यामध्ये मानसिकरित्या त्याच्यामध्ये गुंतलेला असतो. आणि जी घरी गृहिणी असते ती बऱ्यापैकी आता फ्री झालेली असते, पण त्याच्यामध्ये नेमका हा प्रॉब्लेम होतो लो एस्ट्रोजन सिम्प्टम्स. हळूहळू याच्यामुळे काय होतं, तिच्यामध्ये हार्मोनल बदल होतात आणि त्याच्यामध्ये तिला चिडचिडपण, तिला बाकीच्या बऱ्याच अडीअडचणी व्हायला लागतात आणि नेमकं हे कोणालाच कळत नाही. जसं उदाहरण सांगतो, रात्रीचे सहसा झोपायला गेलं की आता नवरा झोपण्याच्या तयारीमध्ये असतो, मुलं आपल्या रूममध्ये काहीतरी टीव्ही, मोबाईल, व्हॉट्सअप मध्ये करत असतात, आणि नेमकं स्त्री सांगते की मला घाबरल्यासारखं होता, मला कसं तरी होतंय, मला घाम येतोय, मला बरं नाही वाटून राहिलं, मला बेचैन वाटून राहिलं, माझ्या कानातून वाफा निघत आहेत, माझ्या डोळ्यातून अंगार निघत आहे, असं काहीतरी विचित्र प्रेझेंटेशन असतं आणि सडनली तिला घाम येतो, घामाने कपडे पूर्ण ओले होऊन जातात. तर त्या परिस्थितीमध्ये नवराही घाबरतो, कारण त्यालाही कळत नाही की काय झालेलं असतं. लगेच काय नाही, चला उठा, डॉक्टरकडे चला. डॉक्टरकडे जायला निघतात, डॉक्टरकडे जाता जाता गाडीमध्ये हळूच बायको म्हणते थोड्या वेळाने, नाही मला आता बरं वाटायला लागलं. नवऱ्याला आता इथं कळे ना की जी बायको 15 मिनिटापूर्वी जेवढी कासावीस होती आणि आता म्हणते की मला आता बरं वाटतंय, हा काय प्रकार आहे. तरी पण नवरा म्हणतो नाही चल आपण डॉक्टरकडे जाऊया. डॉक्टरकडे जातात, डॉक्टर तपासतात, ईसीजी करतात, कारण घाम आला, धडधड झाली, घबराट झाली, काहीतरी प्रॉब्लेम, म्हणजे पहिलं आपल्या डोक्यामध्ये येतं ते म्हणजे हार्ट अटॅक. म्हणून सगळ्यांना वाटतं की हार्ट अटॅक तर नव्हतं, म्हणून डॉक्टर ईसीजी काढतात, सगळं चेकअप करतात आणि डॉक्टर म्हणतात नाही नाही हो सगळं छान आहे, तुम्ही आता यांना घरी घेऊन जा. परत घरी येत त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पण परत तसंच. बरं, रात्री मग असा सिनेरी होतो की बायकोला थंडी. बरं, जसं आता बघा हे थंडीचे दिवस आहेत या पिक्चरमध्ये. त्याच्यानंतर हसबंडला थंडी होते, पंखा सुरू आहे, एसी सुरू आहे, आणि वाईफ म्हणते की नाही तुम्ही खिडक्या उघडा, मला गर्मी होऊन राहिली, मला घाम येत आहे. तर हा अशा पद्धतीचा टिपिकल सिनेरी असतो आणि हसबंडला काही सुद्धा याच्यातलं कळत नाही. परत दुसऱ्या दिवशी तोच सिस्टम असतो, तिसऱ्या दिवशी परत हेच, शेवटी
रोज हस्बंड डॉक्टरकडे घेऊन जातो, नंतर त्या स्त्रीचं इको ईसीजी सगळ्या तपासण्या केल्या जातात आणि अनफॉर्च्युनेटली कधी कधी बऱ्याच डॉक्टरांना सुद्धा हे लक्षात येत नाही की हे हार्मोनल चेंजेसमुळे होतं, ते सुद्धा आपलं ईसीजी इको बाकी सगळं पण ते रूल आउट करणं गरजेचं असतं म्हणून केलं जातं. शेवटी डॉक्टर सुद्धा कंटाळून जातात. माझ्या एका ओळखीच्या पेशंटमध्ये असं झालेलं आहे की त्यांना 3-4-5 वेळा फिजिशियनकडे घेऊन गेले, प्रत्येक वेळेला ईसीजी इको सगळ्या गोष्टींच्या टेस्टिंग झाल्या, कुठंच काही प्रॉब्लेम नाही, बायकोच्या कंप्लेंट मात्र त्याच. शेवटी डॉक्टरने हळूच नवऱ्याच्या कानात सांगितलं, एक काम करा, यांना मानसिक रोग यांना दाखवून द्या. म्हणजे इथपर्यंत परिस्थिती येते की हळूहळू नवऱ्याला सुद्धा वाटतं की इला काहीतरी मानसिक आजार झालेला आहे, इला काहीतरी सायकोलॉजिकल सायकियाट्रिक डिसऑर्डर झालेला आहे. सायकियाट्रिस्टकडे दाखवायला काही प्रॉब्लेम नाही, नॉर्मल माणूस सुद्धा दाखवू शकतो, आपण सगळेजण आपलं रेग्युलर चेकअप करत असतो. पण त्या परिस्थितीमध्ये स्त्री सुद्धा हे मानत नाही की नाही मी मानसिक रुग्ण, मला असं कसं कोणी म्हंटल, कारण तिला हे कळत नाही की तिचे जे काही प्रॉब्लेम आहेत, कोणी म्हणतं नाटक करत आहे, कोणी म्हणतं सायकोलॉजिकल झालं, कोणी काहीतरी म्हणतं, आणि अशा पद्धतीचा पूर्ण सिनॅरिओ असतो. त्याच्यानंतर घरी जर कदाचित सासू असली किंवा सिनियर कोणी असली तर ते म्हणतात आम्ही तर आमच्या जमान्यामध्ये असं पाहिलं नाही. बरोबर आहे, त्या लोकांनी नाही पाहिलं कारण ते श्रमजीवी कॅटेगरीतले लोक होते. आता आपली जी लाईफस्टाईल आणि जीवन पद्धती बदललेली आहे त्याच्यामुळे हे अशा पद्धतीचे प्रॉब्लेम वाढत चाललेले आहेत. नेमके पेरिमेनोपॉझल सिम्पटम्स म्हणजे काय असतात, तर आता अशा याच्यामध्ये सांगायचं हेच की हस्बंडला कळत नाही, एकीकडे मुलाला कळत नाही, म्हणून स्त्रीच्या मनाची व्यथा सुद्धा कोणाला कळत नाही आणि कोणाला काही समजत नाही की या परिस्थितीमध्ये काय करावं. यालाच आपण हार्मोनल चेंजेस म्हणतो, यालाच आपण लो एस्ट्रोजन सिम्पटम्स म्हणतो, किंवा यालाच आपण पेरिमेनोपॉझल चेंजेस म्हणतो, किंवा क्लायमॅट्रिक सिम्पटम्स, यालाच आपण क्लायमॅट्रिक सिम्पटम्स सुद्धा म्हणतो. याच्यामध्ये बेसिकली काय होतं, या पेरिमेनोपॉझल सिम्पटम्स मध्ये बघा, इनसोमनिया म्हणजे बरोबर झोप येत नाही, पाळी इरेग्युलर होतं, एक्सेसिव्ह पाळी जाऊ शकतं, हॉट फ्लॅशेस म्हणजे एकदम गरम वाटून येणं आणि एकदम घाम येणं आणि लगेच 10 मिनिटांनी बरं वाटणं, मूड स्विंग, चेंज ऑफ मूड, फ्लुइड रिटेन्शन, फजी थिंकिंग, हेडेक, डिप्रेशन, इमोशनॅबिलिटी, बऱ्याच गोष्टी असतात. कधी कधी आपण डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरने जर हे सांगितलं की हे असं काही आहे तर ती आपली इन्फॉर्मेशन ओव्हरलोड असते, कारण हे आपण कधी ऐकलंच नसतं, आपल्याला माहितीच नसतं, त्याच्यामुळे कधी आपण अँटिसिपेट पण केलं नसतं की असल्या काही चेंजेस मधून आपल्याला जावं लागणार आहे. दिस इज ट्रान्झिशन पिरियड अँड दॅट एव्हरी वन शुड नो की हा ट्रान्झिशन पिरियड असतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये तेच, बिकॉज ऑफ लॅक ऑफ एस्ट्रोजन प्रोजेस्ट्रॉन देर इज अ हॉट फ्लश, इन्सेमनिया, इन्स्टेबिलिटी. त्याच्यानंतर याच्यामध्ये लेट फिजिकल चेंजेस होतात आणि नंतर कालांतराने याच्यामध्ये अजून ऑस्टिओपोरोसिस, कार्डिओवॅस्क्युलर डिसीजेस किंवा डेमेन्शिया लक्षात न राहणं अशा पद्धतीच्या सुद्धा बऱ्याच गोष्टी होतात. आणि मग हळूहळू आपण मेनोपॉज म्हणजे पाळी बंद होणे याच्याकडे जातो. तर मेनोपॉज म्हणजे काय, जवळपास वर्षभर जर एखाद्याला जर पाळी आली नसेल तर त्याला आपण मेनोपॉझल सिम्पटम्स म्हणतो. कधी कधी वर्ष 2 वर्ष पाळी झाल्यानंतर सुद्धा काही काही लोकांना थोडंफार पाळी जाऊ शकते, तर त्यांना मात्र चेकअप करायची गरज आहे. या हार्मोनल बदलमुळे आणि वयामुळे इथे अजून एक प्रॉब्लेम होतो आणि तो म्हणजे ऑस्टिओपोरोसिस. ऑस्टिओपोरोसिस म्हणजे काय, बेसिकली हा एक सायलंट डिसीज आहे आणि 35% ऑफ द पोस्ट मेनोपॉझल वुमेन इन इंडिया आर एस्टिमेटेड टू हॅव ऑस्टिओपोरोसिस. 30 million वुमेन इन इंडिया आर पोटेन्शियली ऑस्टिओपोरेटिक. अँड ऑस्टिओपोरोसिस म्हणजे काय, लो बोन मास अँड डेटोरिओरेशन ऑफ बोन टिश्यू. त्याच्यामुळे बोनची फ्रॅजिलिटी वाढते आणि सडन फ्रॅक्चर्स होतात, थोडं जरी पडलं की लगेच फ्रॅक्चर होतं. हे इथे बघा, नॉर्मल बोन डेन्सिटी अशा पद्धतीची असते आणि ही ऑस्टिओपोरेटिक बोन डेन्सिटी अशी होते, म्हणजे पडल्याबरोबर ही अशी हड्डी तुटणारच, म्हणजे जो बदल 70-80 मध्ये यायला पाहिजे तो आपल्या 50 मध्येच येऊन जातो. म्हणून बोनची काळजी घेणं अत्यावश्यक आहे या वयेमध्ये आणि त्या पद्धतीनं आपल्याला पुढे जायला पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न येतो की हे सगळे बदल स्त्रियांमध्येच होतात का, पुरुषांमध्ये होत नाही का? होतात, पुरुषांमध्ये सुद्धा बदल होतात, कारण जसं स्त्रियांमध्ये एस्ट्रोजन नावाचा हार्मोन आहे, पुरुषांमध्ये सुद्धा टेस्टोस्टेरॉन नावाचं हार्मोन असतं. फक्त एवढंच आहे की जसं स्त्रियांमध्ये थोडस सडन ड्रॉप होतं तसं न होता पुरुषांमध्ये हळूहळू ड्रॉप होतं, पण वयमान परत्वे त्यांच्यामध्ये सुद्धा हे चेंजेस येतात,
टेस्टोस्टेरॉनची मात्रा त्यांच्यामध्ये सुद्धा कमी होते. त्याच्यानंतर मग आता या प्रॉब्लेमचं सोल्युशन काय? आता पेरिमेनोपॉजल सिम्पटम्स आहेत, क्लायमॅट्रिक सिम्पटम्स आहेत, किंवा हे अशा पद्धतीचं कोणाला प्रॉब्लेम सुरू झालं, हॉट फ्लॅश हे ते सगळं, तर याच्यासाठी आपल्याकडे उपाय योजना काय? तर त्याच्यासाठी आपल्याकडे डेफिनेट ट्रीटमेंट आहे. नंबर वन त्याच्यासाठी एस्ट्रोजन रिप्लेसमेंट थेरपी, त्याच्यानंतर हार्मोन रिप्लेसमेंट थेरपी, टिश्यू स्पेसिफिक थेरपी. अर्थात ह्या थेरपी आपल्याला नाही करायच्या आहेत, हे डॉक्टर गायनेकोलॉजिस्ट यांचं काम आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला ते करणं आहे. मग प्रश्न येतो की आपल्यासाठी काय? आपल्यासाठी हे आहे, हे नॉन फार्माकोलॉजिकल जे मेजर्स आहेत हे आपण करायचे आहेत. म्हणजे डॉक्टरकडे जाण्या न जाण्यापासून ते जाण्यापर्यंतचा हा जो मधला प्रवास आहे हा इथे आहे. डॉक्टरला टाळायचं असेल, डॉक्टरकडे जायची गरज नाही, तर आपण या पद्धतीनं इलाज उपचार करायला पाहिजे. म्हणजे ज्याच्यामध्ये औषधाची गरज नाही, डॉक्टरची गरज नाही. आणि त्याच्यातला पहिला पॉइंट म्हणजे लाईफस्टाईल चेंज ऍट द एज ऑफ 40 इयर्स. त्याच्यानंतर अँटीऑक्सिडंट, मायक्रोन्युट्रियंट्स, कॅल्शियम सप्लिमेंटेशन आणि मेंटेन कूल एम्बियंट टेम्परेचर, ड्रेस्ड इन लेअर्ड क्लोदिंग, अवॉइड हॉट स्पायसी फूड ड्रिंक्स, मिनिमाइज अल्कोहोल अँड स्मोकिंग इफ यू आर, इनक्रीज आयसोफ्लेविन कन्झम्पशन, रेग्युलर फिजिकल एक्सरसाइज अँड स्ट्रेस रिडक्शन मेजर्स. मग आता लाईफस्टाईल चेंज म्हणजे काय? लाईफस्टाईल चेंज म्हणजे कपडे बदल का? अजिबात नाही. कोणी म्हणेल हे सुद्धा लाईफस्टाईल चेंज आहे? नाही, हा कपड्यांचा बदल आहे. लाईफस्टाईल चेंज आपल्याला असा नकोय, लाईफस्टाईल चेंज आपल्याला याच्या थ्रू करायचा आहे, डाएट, एक्सरसाइज अँड माइंड रिलॅक्सेशन. आता डाएट म्हणजे काय? आपण आता याच्यापूर्वी आतापर्यंत डाएट घेत नव्हतो का? अवश्य घेत होतो, पण त्याच्यामध्ये आता काही बदल करण्याची गरज आहे. कारण लहानपणातलं डाएट, एक्सरसाइज आणि माइंड रिलॅक्सेशन वेगळं असतं, मधल्या वयातल्या ह्या गोष्टी प्रायोरिटी वेगळ्या असतात, पण आता या वयेमध्ये आपल्याला काही गोष्टी वेळेच्या अवघामध्ये आपल्याला बदलणं आवश्यक आहे. म्हणूनच लाईफस्टाईल चेंज हे त्याला आपण नाव दिलेलं आहे. मग जर ज्याला आता 40 मध्ये यंग दिसायचं असेल, त्याने ह्या 3 गोष्टींवरती नक्कीच कॉन्सन्ट्रेट करायला पाहिजे. तर पहिला विषय म्हणजे डाएट. आता डाएटचे वेगवेगळे फॉर्म्युले दिलेले आहेत, कोणी अटकिन्स डाएट सांगितलं आहे, कोणी झोन डाएट, कोणी प्रोटीन डाएट, कोणी दीक्षित डाएट, कोणी हे डाएट, कोणी ते डाएट, वेगवेगळ्या तऱ्हा आहेत. अटकिन डाएट म्हणजे काय? लो कार्बोहायड्रेट डाएट. लो कार्बोहायड्रेट डाएट म्हणजे काय? त्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी असलेले अन्न खाणे, सिंपल लो कार्बोहायड्रेट डाएट. त्याच्यानंतर फ्रूट डाएट. फ्रूट डाएट म्हणजे काय? आता काही काही लोक, जुन्या काळातील लोक आपली फळ फळावळ खाऊनच जगत होते, त्याच्यामुळे फ्रूट डाएट हा सुद्धा एक कन्सेप्ट आहे. त्याच्यानंतर एक झोन डाएट. झोन डाएट म्हणजे काय? जेवणाला औषध समजा आणि औषधासारखं खा, जेणेकरून तुमचं इन्सुलिनचं सिक्रिशन बरोबर होईल आणि त्याच्यामुळे तुमच्या बॉडीचं मेटाबॉलिझम आणि तुमचं बाकीचं सगळं व्यवस्थित मेंटेन होईल. ही फिलॉसॉफी म्हणजे झोन डाईट. तर हे वेगवेगळ्या पद्धतीच्या अशा डाईटच्या फिलॉसॉफीज आहेत. त्याच्यानंतर प्रोटीन डाईट. प्रोटीन डाईट म्हणजे काय? हाय प्रोटीन डाईट. त्याच्यामध्ये कम्प्लीट प्रोटीन डाईट किंवा मॉडरेट प्रोटीन डाईट असे वेगवेगळे प्रकार असतात आणि आपल्याला हे सगळं प्रोटीनचं प्रकार लागत असतं. त्याच्यामध्ये मग कोणी म्हणतं व्हेजिटेबल्स हे ते सगळं असं तसं. पण हे झालं आता थेरॉटिकल ऍस्पेक्ट. नंबर वन, काही गोष्टी 3 प्रकारच्या असतात. आयडियल आपल्याला माहित पाहिजे, फिजिबल करण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, आणि प्रॅक्टिकल म्हणजे जे आपल्याला पॉसिबल आहे. कारण प्रत्येक माणसाला आपल्या आर्थिक, मानसिक, सामाजिक परिस्थितीनुसारच ह्या गोष्टींमध्ये बदल करता येऊ शकतो. माझ्या मतानुसार सर्वोत्तम आहार म्हणजे काय? मला जर कोणी विचारलं तर माझं एका शब्दामध्ये उत्तर आहे, जे आपल्या पूर्वजांनी आपल्यासाठी नियम घालून दिलेले आहेत तो आहार म्हणजे सर्वोत्तम. सर्वोत्तम म्हणजे काय? जसं आता मी माझ्या लहानपणी पाहिलेलं आहे, आमच्याकडे जुनी लोक दोनच वेळ जेवायची, सकाळचं जेवण, रात्रीचं जेवण. तिथे असला काही हा प्रकार नव्हता, ब्रेकफास्ट, लंच, त्याच्यानंतर स्नॅक्स, त्याच्यानंतर डिनर, मग प्री डिनर स्नॅक, असं काही प्रकार नव्हता. आमच्याकडे जेवण म्हणजे जेवण, एक सकाळचं जेवण, एक सायंकाळचं जेवण, संपलं. आणि 2 जेवणाच्या मध्ये काहीच नको. त्याच्यामुळे 40 मध्ये मी सगळ्या लोकांना एकच सांगू शकतो डाईट बद्दल, की सगळ्यांनी फक्त 2 वेळा जेवा. मग तुम्ही त्याला ब्रेकफास्ट म्हणा, लंच म्हणा, डिनर म्हणा, तुम्हाला ज्या वेळा निवडायच्या आहेत त्या वेळा निवडा. फक्त 2 वेळा जेवण करा
आणि मध्ये फक्त पाण्याच्या व्यतिरिक्त बाकी काही घेऊ नका आणि याला आपण इंटरमिटंट फास्टिंग म्हणतो. आणि इंटरमिटंट फास्टिंगचा खूप उपयोग आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूर्वी उपवासाचे बरेच प्रकार वगैरे सगळे सांगितले, किंवा मुस्लिम याच्यामध्ये प्रत्येक रिलीजन मध्ये काही ना काही जेवणाचा सिस्टम आहे. सगळे सिस्टम चांगले आहेत, वाईट काहीच नाही. तरी पण ज्याला जे योग्य वाटतं त्या पद्धतीनं करावं मी तरी सांगतो. कारण आज याच्यामध्ये डायबिटीज हे ते सगळं बाकी बरेच प्रॉब्लेम्स वाढलेले आहेत. त्याच्यामुळे डाएटचा जर सगळ्यात जर चांगला पर्याय असेल तर दोन वेळचं जेवण. आणि जेवण म्हणजे काय? भात भाजी पोळी वरण सगळं. आणि तेलापेक्षा तूप जर वापरलं तर सर्वोत्तम. फक्त एवढंच, कार्बोहायड्रेट म्हणजे साखरेचा, अतिरिक्त साखरेचा वापर अजिबात करू नये. अन्नातून जेवढी साखर आपल्याला मिळते तेवढी आपल्या शरीराला पुरेशी असते या वयेमध्ये. म्हणून वरून कोणतीही साखर टाकू नये. कोणाला वापरायचं असेल तर गूळ वापरू शकता, बाकी साखरेचा वापर संपूर्ण वर्जित करावा. कारण त्याची गरज नाही आहे आपल्याला. ज्याला आवडत असेल एखाद्या वेळेला ओकेशनल खाल्लं तर इट्स ओके, नो प्रॉब्लम. त्याच्यानंतर हेल्दी ऑइल्स वेगवेगळे प्रकार असतात मार्केटमध्ये, सॅच्युरेटेड हे ते. पण ह्या सगळ्या याच्यामध्ये गाईचं तूप सर्वोत्तम, त्याच्यासारखं दुसरं ऑइल नाही. त्याच्यानंतर फीड युअर प्रेशियस बोन्स. बोन्सला कॅल्शियम आणि विटॅमिन डी मिळायलाच पाहिजे. मग कॅल्शियम कशामधनं मिळतं? आपल्या जुन्या पद्धतीमध्ये एक पान खाण्याची पद्धत होती, किंवा बाकीचं काही बरंच काही असायचं. कॅल्शियम डाईट रिच फूड असायचं, त्याच्यामध्ये सगळं असायचं. आपण उन्हामध्ये आपलं श्रमजीवी पद्धत होती, उन्हामध्ये काम करायचं, त्याच्यामधून विटॅमिन डी मिळायचं. पण आता आपण सेडेंटरी वर्कर झालेलो आहे, छताखाली काम करणारे लोक आहे, सूर्याचं दर्शन आपल्याला होतच नाही, तर विटॅमिन डी आपल्याला कुठून मिळणार आहे? आणि आजकाल आपण जर बघितलं तर हिवाळ्यामध्ये सुद्धा 8 वाजताच्या उन्हामध्ये मुली नखापासून केसापर्यंत पूर्ण बांधून निघतात, काहीही भाग ओपन नसतो, फक्त 2 डोळे दिसतात. तर त्यांना कुठून विटॅमिन डी ची प्राप्ती होणार? त्याच्यामुळे ज्याला विटॅमिन डी मिळवायचा आहे त्यांनी कमीत कमी अर्धा एक तास काहीतरी निमित्तानं उन्हामध्ये निघण्याचा प्रयत्न करावा आणि उन्हामध्ये जाण्याचा प्रयत्न करावा. आणि जर ते शक्य नाही झालं तर मग छानपैकी कॅल्शियम आणि विटॅमिन डी चं सप्लिमेंटेशन घ्यावं. हे स्त्रियांसाठी पण लागू आहे आणि पुरुषांसाठी पण लागू आहे. दोज हु आर सेडेंटरी वर्कर्स, इट इज अप्लिकेबल टू ऑल. त्याच्यानंतर रिड्यूस फूड दॅट डोंट नर्चर युअर बॉडी. ज्या अन्नाची आपल्याला गरज नाही नक्कीच त्याचं सेवन कमी करा, किंवा तो टाळण्याचा प्रयत्न करा. बिना कामाचे फूड, हे जसं आता माहिती आहे की अनहेल्दी फूड काय आहे सगळ्यांना माहिती आहे. हे शक्यतोवर पॅकेट मधलं फूड टाळण्याचा प्रयत्न करावा, हे सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यानंतर एक्सरसाइज. एक्सरसाइज म्हणजे काय? वॉकिंग इज द बेस्ट एक्सरसाइज. आता वॉकिंग म्हणजे काय? वॉकिंग तुम्ही घरातही करू शकता, घरी इन्स्ट्रुमेंट आणून त्याच्यावरही करू शकता, किंवा किराण्याचं सामान आणायचं आहे, काही आणायचं आहे ते केलं, ऑफिसमध्ये चाललंय तुम्ही, लिफ्ट आहे, लिफ्ट न वापरता पायऱ्या चढलं, तुमच्या बिल्डिंग मध्ये लिफ्ट असेल, लिफ्ट वापरू नका, पायऱ्या चाला. म्हणजे दिस इज द वे. लाईफस्टाईल चेंज म्हणजे हे. फक्त जाऊन जिम मध्ये जाऊन अर्धा तास व्यायाम करणे म्हणजे एक्सरसाइज नाही. एक्सरसाइज आपल्याला कुठेही कशीही कधीही कशाही पद्धतीने करता येतं. इवन इफ यू आर सेडेंटरी वर्कर, तुम्ही खुर्चीच्या खुर्चीवर बसल्यावर सुद्धा काही प्राणायाम किंवा असे काही आपल्याला योगासनं सुद्धा करता येतात. म्हणून ज्याला एक्सरसाइज करायची आहे इट शुड बी 24/7 बिझनेस. इट इज नॉट की 15 मिनिटं किंवा अर्ध्या तासाचा जिम मध्ये माझे बाबा फक्त 7 ते 8 ची वेळ आणि मी याच कालावधीमध्ये करतो, इतर 23 तास मी व्यायाम करत नाही, तसं अजिबात नको. एक्सरसाइज ज्याला जिथे पाहिजे, मी एक्सरसाइज पेक्षा याला फिजिकल ऍक्टिव्हिटी म्हणतो. सो बी फिजिकली ऍक्टिव्ह वेअर एव्हर यू आर. घरी असणार, बिल्डिंग मध्ये आहे, ऑफिस मध्ये, कुठेही आहे, तुम्ही फिजिकली ऍक्टिव्ह राहा. एका जागेवर जास्त वेळ बसून ना राहू नका. ऑफिसमध्ये जरी असलं वारंवार उठा कोणत्याही कामासाठी. तर दिस इज द वे टू चेंज अवर लाईफस्टाईल. सो दिस इज द सिग्निफिकन्स ऑफ एक्सरसाइज. सायकलिंग. सायकलिंग आपण घरी करू शकतो, बाहेर करू शकतो. परत काही कामं असतील, कामांची सवय करा. की काही छोटे मोठी कामं आहेत, अर्धा 1 किलोमीटर 2 किलोमीटरची, त्यांनी अवश्य सायकलिंग करावं. पण आता मोठ्या शहरांमध्ये राहण्यासारख्या ठिकाणी की जिथे बघा तिथे हे पॉसिबल नाही, आणि जिथे 25-50 माळ्यांचा आहे तिथे आपण उतरू पण शकत नाही पायऱ्यांद्वारे, तर त्या लोक घरी पण ह्या सायकलची सोय करू शकतात. आणि अशा पद्धतीने आपण एक्सरसाइज करू शकतो. एक्सरसाइजच्या बाबतीमध्ये आपण सायकलिंगचे वेगवेगळे प्रकार कसे राहू शकतात हे ह्या लहान पोरांकडे पाहून शिकू शकतो. लहान पोरांकडून बऱ्याच गोष्टी आपण शिकू शकतो. एक काळ असा असतो जेव्हा आपण लहान पोरांना शिकवलेलं असतं, पण त्यांच्यामध्ये बऱ्याच गोष्टी अशा असतात की त्यांना जर आपण त्यांच्या फोटो किंवा व्हिडिओ जर आता आपण जर पाहिल्या
तर आपण त्यांच्याकडून सुद्धा बऱ्याच गोष्टी शिकू शकतो. म्हणून लहान मुलं सुद्धा आपल्या कमीत कमी माझ्या तरी गुरुस्थानी आहेत. एक्सरसाइज ही एक्सरसाइज घरच्या घरी केल्या जाऊ शकतं, कोणीही करू शकतं आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकता. डंबेल्स एक्सरसाइज हे वेगवेगळे प्रकार आहेत, हे कोणाला कुठे सुद्धा करता येऊ शकतात. त्याच्यानंतर योगासन. योगाबद्दल बोलायचं झालं तर आज आंतरराष्ट्रीय योगा दिवस, सकाळी सकाळी आय होप की सगळ्यांनीच योगा कुठून कोणत्या नाही कोणत्या स्वरूपामध्ये केला असेल. हे माझे मुलं अशा पद्धतीने योगा करतात आणि हाच योगासन कोणाला कुठेही घरी जसा वेळ मिळेल तसं त्यांना करता येतं. योगा तुम्ही घरी करू शकता, स्वतःच्या रूम मध्ये करू शकता. त्याच्यासाठी जिमची गरज नाही, कोणत्या इक्विपमेंटची गरज नाही, पैसे लागत नाही आणि जेव्हा वाटलं तेव्हा करता येतं. सकाळी करता येतं, संध्याकाळी करता येतं, रात्री करता येतं. त्याला वेळ नाही, काळ नाही, इन्स्ट्रुमेंट नाही, कुठं नाही आणि कुठे बसल्या बसल्या सुद्धा योगा करू शकता. त्याच्यामुळे योगाचं सगळ्यात मोठं चांगलं आहे की योगाची सवय ही अंग वळणी लावा. त्याच्यामुळे नक्कीच कोणाला नुकसान होत नाही आणि त्याच्यामुळेच योगाचं महत्व पटवण्यासाठी आज आंतरराष्ट्रीय योग दिवस आज जो हा मनवला जातो आणि आज अख्ख्या जगामध्ये हा दिवस मनवला जात आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे योगा ही आपली भारतीय देन आहे सगळ्यात मोठी. हा चायनीज प्रॉडक्ट नाही, हा शुद्ध इंडियन प्रॉडक्ट आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी योगाचा वापर करायला काहीही हरकत नाही आणि वापर करायलाच पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारचे आसन आहेत, ज्या जो पॉसिबल आहेत ते नक्कीच योगा करायला पाहिजेत. पण प्रत्येक वयामध्ये काहीतरी वर्जित गोष्टी असतात, त्या वयामध्ये त्या गोष्टी करायच्या नसतात. जसं आता फॉर एक्झाम्पल हे जे दोन योगासन आहेत हे मात्र 40 मध्ये करायचे नसतात. हा उपक्रम मी 20 मध्ये केलेला आहे आणि दुसरा 40 मध्ये केलेला आहे. पण 40 मध्ये मी स्वतः अनुभव करून पाहिलेला आहे, त्याचे साईड इफेक्ट्स आहेत. त्याच्यामुळे काही काही योगासन मात्र करू नये. त्याच्यानंतर एक्सरसाइज हेल्प्स इन एव्हरी वे. त्याच्याने हॉट फ्लॅश सिम्पटम्स कमी होतात, फटीक कमी होतो, वेट गेन कमी होतो, बोनची हेल्थ इम्प्रूव्ह होते, ब्लड प्रेशर चांगलं होतं, ब्लड शुगर इम्प्रूव्ह होतं, तुमची हार्टची हेल्थ चांगली होते. त्यानंतर मेडिटेशन, कारण मनाला शांती पाहिजे असेल तर मेडिटेशन आवश्यक आहे. मेडिटेशन कोणी कशा पद्धतीचं करायचं, कोणी विपश्यना करा, कोणी पूजा करा, कोणी प्रार्थना करा, ज्याला जशा पद्धतीनं करायचं असेल तो मेडिटेशनचे प्रकार कसेही राहू शकतात. ज्याला जिथं वाटलं तो जशा पद्धतीनं त्याची जशी भक्ती शक्ती इच्छा असेल त्या पद्धतीनं तो त्याचं मेडिटेशन करू शकतो. मेडिटेशनसाठी जागा कोणतीही राहू शकते. त्याच्यानंतर माइंड रिलॅक्सेशन, कारण जोपर्यंत तुमचं माइंड रिलॅक्स नाही तोपर्यंत बाकीचं काही पॉसिबल नाही. माइंड रिलॅक्स असेल तरच बॉडी रिलॅक्स्ड असेल. लहान मुलांकडे बघा, नक्कीच हे आपण त्यांच्याकडून शिकू शकतो. प्राण्यांकडून सुद्धा आपल्याला बरंच काही काही शिकायचं आहे आणि त्यांच्याकडून सुद्धा आपण नक्कीच काही ना काही शिकत राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर 40 मध्ये स्त्रियांना मुख्य सांगायचं असेल तर ज्या वर्किंग लेडीज आहेत, नोकरी करणाऱ्या स्त्रिया आहेत, त्या लोकांसाठी म्हणजे गिव्ह युअर सेल्फ अ ब्रेक. A relaxed and rested body has fewer symptoms. श्रमजीवी लोक आहेत त्यांची गोष्ट वेगळी आहे, कारण दे आर ऑक्युपाइड, दे आर बिझी, दे आर एंगेज्ड इन फिजिकल ऍक्टिव्हिटी. त्यांचे हॉबीज पण वेगवेगळे असतात गावामध्ये, त्याच्यामुळे त्यांची गोष्ट वेगळी आहे. आणि ते एवढे थकलेले असतात की ते बेडवर पडल्याबरोबर त्यांना झोप येतो. त्याच्यामुळे श्रमजीवी कॅटेगरी लोकांची गोष्ट वेगळी आहे आणि म्हणून गावाखेड्यामध्ये हा जो पेरिमेनोपॉजल सिम्पटम्स आहे किंवा हे अशा पद्धतीचे प्रॉब्लेम्स आहेत हे गावाखेड्यामध्ये कमी आहे, कारण तिथली जीवन पद्धती आहे ही श्रमजीवी पद्धतीची जीवन पद्धती असल्यामुळे तिथे हे, कारण दे आर मोर क्लोज टू नेचर आणि दॅट्स वाय देअर प्रॉब्लेम्स आर लेस. आणि आपले हे जेवढं आपण शहरीकरण, जेवढं आधुनिकीकरण, जेवढं आपण पुढे चाललोय तेवढे आपले प्रॉब्लेम हे वाढले आहेत. त्याच्यामुळे अशा परिस्थितीमध्ये अ रिलॅक्स्ड अँड रेस्टेड बॉडी हॅज फ्युअर सिम्पटम्स. सो फाइंड वेज टू स्लो डाऊन युअर पेस. शेड्यूल अनस्ट्रक्चर्ड टाइम. अंडर शेड्यूल हाफ डे अ वीक. गेट अ मसाज. टेक अ वॉक विथ फ्रेंड. डू योगा. लर्न ब्रीथिंग एक्सरसाइज. ब्रीथ डीपली इन टू युअर बेली. देन क्रिएट द लाइफ यू वॉन्ट. युअर बॉडी हॅज चेंज नाऊ. 40 नंतर तुमचं आयुष्य बदललेलं आहे आता. नाऊ यू डिसाइड व्हॉट डज द न्यू यू वॉन्ट. तुम्हाला नवीन काय हवंय. मेक युअर प्लॅन युअर सेल्फ. मूव टुवर्ड्स गुड हेल्थ. थोडं ऍडव्हान्टेजरस व्हा. घरातून बाहेर निघा. गृहिणी किंवा ज्या काम करणाऱ्या व्यक्ती आहेत त्यांनी थोडस आपलं लाईफस्टाईल बदलवा. अँड डू व्हॉट यू वॉन्ट टू विथ युअर प्रेशियस लाईफ. तुम्हाला जे करायचं आहे ते करा आता, कारण ही वेळ आहे. कारण तुमचं कर्तव्य पूर्ती बऱ्यापैकी झालेली आहे. तुमचं घरासाठी, मुलांसाठी, हजबंडसाठी जे पण मॅक्सिमम कर्तव्य आहे तुम्ही पार पाडले आहे. आता पुढचं तुमचं स्वतःचं आरोग्य तुम्हाला कसं चांगलं
निरोगी राहता येईल, कसं चांगलं आरोग्य व्यवस्थित ठेवता येईल त्याच्यावरती लक्ष केंद्रित करा, त्याची आबाड करू नका. नर्चर युअर हॉबीज, इफ नो हॉबी देन क्रिएट. काही छंद असतील तुम्हाला, गायनाचे, वादनाचे, चित्रकलेचे, रांगोळ्यांचे, कोणतेही छंद असतील, छंद बाळगा. आणि जर छंद तुम्ही लहानपणीचे छंद विसरले असाल तर त्याला जिवंत करा, आणि नसतील जर छंद तर नवीन निर्माण करा, क्रिएट. सो हिअर आय एम टॉकिंग ऑफ हॉबीज, आय एम नॉट टॉकिंग ऑफ हॉबीज. त्याच्यानंतर फॅमिलीमध्ये बसल्यानंतर बरेच प्रॉब्लेम्स असतात, काही अडीअडचणी असतात, फॅमिलियल इश्यूज असतात, तर कुटुंबामध्ये काही वेळा काही गोष्टी धरून ठेवण्यापेक्षा सोडून देण्यात मजा असते. डू नॉट लेट द बिहेवियर ऑफ अदर्स डिस्ट्रॉय युअर इनर पीस, सो लेट इट गो. तर अशा पद्धतीचा आपल्याला ऍटिट्यूड सुद्धा आपल्याला बदलावं लागेल. एकदा एका फिजिशियनला विचारलं, सांगितलं त्यांनी की द बेस्ट मेडिसिन फॉर द ह्युमन इज लव. कोणीतरी विचारलं, पण जर त्या औषधानं, लव नावाच्या औषधाने जर व्यवस्थित काम नाही केलं तर व्हॉट नेक्स्ट? त्यांनी उत्तर दिलं, इन्क्रीज द डोस, डोस वाढवा. तो दिस वॉज द आन्सर बाय फिजिशियन. त्याच्यामुळे सगळ्यांनी या वयेमध्ये प्रेमाचा डोस वाढवा, आपला सुगंध निर्माण करा आणि सुगंध सर्वकडे दरवळण्याचा प्रयत्न करा. देन हॉनर युअर मेनोपॉजल ट्रान्झिशन. याचा अर्थ काय? तुमचा हा जो बदल आहे, म्हणजे पाळी असण्यापासून आता पाळी नसण्याकडचा हा जो प्रवास आहे, त्याला रिस्पेक्ट करा, त्याला ऍक्सेप्ट करा. सगळ्यात अगोदर ऍक्सेप्ट, नंतर त्याला रिस्पेक्ट, दोन्ही गोष्टी करा. तुम्ही तुमच्या ऍटिट्यूड कडे बघा, त्याच्यामध्ये बदल होतील. अवर जनरेशन हॅज चेंज्ड कल्चरल ऍटिट्यूड अबाउट द वुमेन अँड वुमेन्स हेल्थ. वी कॅन ऑल्सो ट्रान्सफर निगेटिव्ह सोशल ऍटिट्यूड अबाउट द ओल्डर वुमेन. अँड द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग, मेल्स शुड ऑल्सो ऑनर दिस पेरिमेनोपॉजल ट्रान्झिशन. आणि माणसांनी सुद्धा, म्हणजे पुरुषांनी सुद्धा, हा जो ट्रान्झिशन आहे पाळीकडून असण्यापासून नसण्याकाळचा प्रवास, हा त्यांनी सुद्धा ऍक्सेप्ट करणे आणि त्यांनी सुद्धा रिस्पेक्ट करणे, त्यांनी सुद्धा ऑनर करणं गरजेचं आहे. कारण त्यांना सुद्धा हे माहिती पाहिजे. जेव्हा आमच्या ह्या जान ग्रुपच्या मित्रांनी ह्या वेबिनार सिरीज थ्रू आपला सुगंध पसरवण्याचा विचार केला, तेव्हा आम्ही जेव्हा ही विषयाची मांडणी केली की आपण या विषयाला हात घालूया, तेव्हा काही मित्रांनी म्हटलं की या विषयामध्ये आमचं तर काही काम नाही आहे, आम्ही तर आरामात बाजूला बसू. तेव्हा त्या सगळ्या माझ्या मित्रांना मी सांगितलं की नाही, इथं जेवढा काम स्त्रियांचं आहे त्याच्यापेक्षा जास्त काम तुमचं आहे. कारण तुम्हाला हे समजून घेणं गरजेचं आहे की पेरिमेनोपॉजल सिम्पटम्स काय, क्लायमेट्रिक सिम्पटम्स काय, लो एस्ट्रोजन सिम्पटम्स काय. कारण स्त्रीला जरी माहिती असलं, तिने जरी सांगितलं, तर तुम्हाला ते खोटं वाटेल. पण जेव्हा तुम्हाला त्याची वास्तविकता माहिती असेल की नाही, ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीच्या होतात आणि असतात, तर कुठेतरी तुम्ही ते ऍक्सेप्ट कराल, तिचं म्हणणं रिस्पेक्ट कराल, यू विल कोऑपरेट, आणि या कोऑपरेशन मध्ये तिचा अर्धा प्रॉब्लेम संपून जाणार. त्याच्यामुळे एव्हरी हजबंड नीड टू अंडरस्टँड दिस मेनोपॉजल ट्रान्झिशन. दिस इज माय टेक होम मेसेज टू द ऑल माय मेल सबऑर्डिनेट्स. त्याच्यानंतर फिमेल लोकांनी, दे शुड मेक देअर ओन नेटवर्क, सीक द कंपनी ऑफ वुमेन फॉर अफर्मेशन अँड फ्रेंडशिप. त्यांनी आपला फ्रेंडशिप, जुन्या शाळेतल्या मैत्रिणीचा किंवा कॉलेजच्या मैत्रिणीचा गोतावाडा परत निर्माण करावा. मेक वुमेन फ्रेंड्स ऑफ सिमिलर एज अँड सिमिलर नीड्स. म्हणून मी म्हंटल जुनी शाळा किंवा जुना कॉलेज, कारण युजली त्या वयामध्ये मॅक्सिमम लोकांची प्रॉब्लेम ऑलमोस्ट सिमिलर असतात आणि त्याच्यामध्ये एकामेकाच्या याच्यामध्ये कम्पॅरिझन होत नाही. आणि समदुखी लोक मिळून किंवा जर सगळ्यांनी एकत्र येऊन त्याच्यातनं वे आउट काढण्याचा प्रयत्न केला, तर दॅट विल बी द गुड वे आउट, गुड वे आउट. तर दिस इज द वे, मेक युअर ओन कंपनी. देन द हार्ट इज द ओनली मशीन दॅट वर्क्स विदाउट एनी रेस्ट फॉर द इयर्स. सो कीप इट हॅपी वेदर इट इज युअर्स ऑर अदर्स. सो मेक ऑल हॅपी. See, these are the all happy kids and happy family. Then celebrate the change. Now at the age of 40, there are lots of hormonal changes. So you need to change. And this change you need to celebrate. No one honored your puberty. Our culture honors only mothering. आपल्याकडे मदरहूडनेसला खूप रिस्पेक्ट आहे, पण बाकीच्या गोष्टींना रिस्पेक्ट कमी आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतो की यू कॅन सेलिब्रेट युअर मेनोपॉज.
have a party for yourself, take a trip, celebrate. आणि जर सेलिब्रेट करायचं असेल तर मी जसं मी सांगितलं लहान मुलांकडून नक्कीच आपल्याला काहीतरी शिकायला पाहिजे, कारण मी म्हणतो लहान मुलं माझ्या गुरुस्थानी आहेत. तिथं सुद्धा बघा, हे बॅक बेंचर्स बघा, त्यांना पनिशमेंट मिळाली असताना सुद्धा तेव्हा सुद्धा ते एन्जॉय करत आहेत. तर हा ऍटिट्यूड जो आहे, हा ऍटिट्यूड त्या मुलाकडून आपल्याला शिकायचा आहे की कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा एन्जॉय कसं करायचं, तर तो पनिशमेंट मध्ये सुद्धा एन्जॉय करताय. तो दिस काइंड ऑफ चेंज वी हॅव टू सेलिब्रेट. सो स्टार्ट सेलिब्रेटिंग द चेंजेस. आणि जसं चेंज युअर ऍटिट्यूड, जसं म्हटलं लहान मुलासारखं ऍटिट्यूड बदलवा, म्हणून आता शेवटी आपल्याला ऍटिट्यूड कसा बदलायचा आहे. अब जब जलेबी की तरह उलझ ही गई है जिंदगी तो क्यों चाशनी में डूब के मजा ना लिया जाए, लेट इट एन्जॉय. सो सेलिब्रेट अँड क्रिएट न्यू पॉसिबिलिटीज. तुम्ही नवीन काय करू शकता, डान्स, योगा, हे ते बाकी, किंवा सोशल ऍक्टिव्हिटी. कोणाला सोशल सर्व्हिस करायची असेल, सोशल ऍक्टिव्हिटी असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला आनंद येत असेल, यू कॅन स्टार्ट डुईंग दॅट ऑल्सो. म्हणून घराच्या बाहेर निघा, काहीतरी करा, डू समथिंग न्यू. त्याच्यानंतर बिगिन विथ अ स्ट्रॉंग अॅडर्नल सिस्टम. सगळं अॅडर्नल सिस्टम पूर्ण ऍक्टिव्हेट करा अँड यू स्टार्ट. आणि त्याच्यामध्ये मेनोपॉजला असं काही किंवा ह्या पेरीमेनोपॉज, लो एस्ट्रोजन सिम्प्टम्स याच्यावर सगळं मात करून तुम्ही या लाईफला रेस्पेक्ट करा आणि त्याला एन्जॉय करून त्याच्यातनं पुढे जाण्याचा मार्ग शोधा. आणि त्याच्यामुळेच या 40 टॉपिकला मी एवढंच म्हणतोय की इट इज नॉट एंडिंग ऑफ द लाईफ, इट इज बिगिनिंग ऑफ द लाईफ. अँड सो मी नो पॉज, इट इज नॉट मेनोपॉज. मेनोपॉज म्हणजे पाळी थांबणं नाही. मी नो पॉज म्हणजे मी नाही थांबणार, मैं नहीं रुकूंगी, मी नो पॉज. सो से रिमेंबर दिस वर्ड्स, इट इज नॉट एंडिंग, इट इज बिगिनिंग. सो इफ समवन आस्क एट द एज ऑफ 40 व्हाट्स युअर एज, सो व्हाट विल यू आन्सर. तुम्हाला जर तुम्ही तुमचं कोणी वय विचारलं तर तुम्ही काय सांगावं, त्यांना उत्साहपूर्वक उत्तर द्या, माझं तर वय फक्त 18 आणि ते सुद्धा 22 अनुभवासहित. सो आय एम नॉट 40, आय एम 18 with the 22 years of experience. So that's why the title of my talk was Life Begins at 40. So thank you, Jan, JNV Alumni Association of Navi Gauban. Thank you, Gaurav, Manish, Roshan, Dr. Praveen, Dr. Ashish, and all office bearers of Jan, all batch coordinators, and of course, all those who have listened to me carefully, peacefully till now. Thank you. Thank you all. Hello. Yes. So thank you so much, Bau. Hello. Hello. Yes, yes, yes. I'm online. Okay, so thank you so much. Kalidas Bhau. It was really good presentation for, and it was really eye opening for male as well. So it was not this फक्त स्त्रियांपुरतं नसून हे पुरुषांसाठी सुद्धा एक आय ओपनिंग होतं. अँड आय होप की जे पण आपले ज्या लोकांनी भाग घेतला त्या सर्वांना बऱ्यापैकी माहिती कळली असेल आणि त्यांच्या थोडं ज्ञान वर्धन झालं असेल आणि स्त्रियांमधली जी काही भीती निर्माण भीती असेल ती त्यांनी या प्रेझेंटेशन थ्रू आय होप की त्यांच्या मनातली ती भीती दूर झाली असेल. सो वी आर हॅव्हिंग सम ऑफ द क्वेश्चन्स. सो फॉर क्वेश्चन अँड आन्सर सेशन लेट्स मूव टू पंकज इंगोले दादा. सो आय एम हँडओव्हरिंग टू हिम. Hello. Yes, Pankaj. Hello. Hello. Yeah. Thank you, Gaurav. Dr. Kalidas, खूप छान सेशन झालं आणि या वयाच्या टप्प्यात जे अनेक गैरसमज असतात ते अगदी तुम्ही सोप्या भाषेत आणि खूप चांगल्या पद्धतीने सांगितले. आपण फक्त दिसण्याकडे लक्ष देत असतो, बाहेरून कसं दिसतो, पण आतून आपण निरोगी कसं राहू शकतो याबाबत आपण फार कमी करतो. जो टप्पा असतो स्त्रियांचा, बरेचसे प्रश्न येत आहेत माझ्याकडे, ते आपण घेणार. महत्वाचं प्रश्न असं विचारायचं की तुझी जी इतक्या वर्षांची प्रॅक्टिस आहे
ते पेशंट ज्या पद्धतीचे पेशंट तुमच्याकडे येतात साधारण काय मानसिकता तुम्हाला या पेशंटशी दिसते, अवेअरनेस असतो का? आता आपण ज्या विषयावर बोललो एवढा अवेअरनेस या स्त्रीमध्ये असतो का, या टप्प्यातल्या वयामध्ये असतो का, काय मानसिकता असते साधारणतः तुम्हाला दिसते? हा, या बाबतीमध्ये माझा अनुभव असा की अवेअरनेस या बाबतीमध्ये अशिक्षित लोकांमध्ये पण तर नाहीच नाही, पण शिक्षित लोकांमध्ये सुद्धा या अवेअरनेसचा खूप जास्त प्रमाणामध्ये अभाव आहे आणि बऱ्याच लोकांना याच्यामधलं खूप जास्त नाही कळत. त्याच्यामुळे नक्कीच या विषयाबद्दल एक सामाजिक अवेअरनेसची गरज आहे आणि ही गरज आपण बऱ्याच वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म थ्रू आपण ही अशा पद्धतीने अवेअरनेस करू शकतो. आज आपण हे वेबिनार कंडक्ट केलं, त्यामुळे बऱ्याच जणांना यातले बऱ्याचशा गोष्टी कळल्या, पण नेमके काय प्रयत्न व्हायला हवे, कुठल्या टप्प्यांवर हे प्रयत्न व्हायला हवेत असतो याच्यामध्ये आपण जसं आता याच्यामध्ये जसं चाळीशीचा वयोगट म्हटलं, तर याच्यामध्ये जसं मी मगाशी सांगितलं की पुरुष याच्यामध्ये नेग्लेक्टेड असतात, तर त्यांना सुद्धा आपल्याला सांगावं लागेल. तर अशा मधून आपण आता म्हणजे वेबिनार झाले, कॉन्फरन्सेस झाले, किंवा जिथं कुठं कौटुंबिक किंवा सोशल ऍक्टिव्हिटीज किंवा जसे बरेच असतात, तर त्या प्लॅटफॉर्मवरून आपल्याला हे करायला पाहिजे. सोशल म्हणा किंवा हे, जसं आता कोरोनाचा प्रसार ज्या पद्धतीनं नॉलेजचा प्रसार सगळ्या कम्युनिटीमध्ये झाला कारण मीडियामुळे, तर मीडिया म्हणा किंवा बाकी वेगवेगळे प्लॅटफॉर्म म्हणा, त्याच्या थ्रू आपल्याला करता येईल. आणि हे जे मी सांगितलं याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी प्रिव्हेंटिव्ह आहेत. जसं आता एकदा एक हार्ट ट्रान्सप्लांट सर्जन होते, त्यांनी एकदा प्रश्न विचारलं की तुमचं लाईफ मधलं सगळ्यात मोठं अचीवमेंट काय. त्यांनी म्हटलं की मी 180 हार्ट ट्रान्सप्लांट केले, पण मला आज आणि 180 लोकांना मी जीवनदान दिलं, पण आज मला त्याचा आनंद नाही. यासाठी नाही, कारण मी जर एवढंच परिश्रम आणि सगळं ज्ञान जर मी प्रिव्हेन्शन मध्ये जर वापरलं असतं, तर कदाचित याच्यामधून करोडो लोकांना फायदा होऊ शकला असता. त्याच्यामुळे हा जो कन्सेप्ट आहे की मास लेवलवरती एज्युकेशन आणि लोकांना जागरूकता, जसं आता पंकज तुम्ही टीव्ही किंवा तुम्ही मीडियामध्ये आहे, तर मीडियाच्या माध्यमातून किंवा कॉलेजेसच्या माध्यमातून किंवा जो 40 नंतरचा जो एज ग्रुप आहे त्यांच्या ज्या काही ऍक्टिव्हिटीज असतील, तर त्या सगळ्या माध्यमातून हा जनजागरण व्हायला पाहिजे. नक्की, म्हणजे थोडक्यात मोकळेपणानं व्यक्त व्हायला पाहिजे, कुठल्याही गोष्टी न लपवता, हे अतिशय महत्वाचं आहे. काही प्रश्न आपल्याकडे येतात डॉक्टर कालिदास, ते आपण घेऊया. एक प्रश्न आलाय तो म्हणजे, जसं तुम्ही मगाशी वाईट डिस्चार्ज बद्दल सांगितलं की 90% वाईट डिस्चार्ज हे नॉर्मल असतात, एक प्रश्न आहे त्या संदर्भात की व्यक्तिपरत्वे पांढरं पाणीच्या रंगात आणि घट्टपणात काही फरक असतो का, आणि त्याचा आजाराशी काही संबंध असतो का? त्याचं व्हेरिएशन वेगवेगळं राहू शकतं, कारण बेसिकली हे सर्वायकल वजायनल ग्लॅन्स मधून आलेला डिस्चार्ज असतो. तर याचं साध्या शब्दामध्ये दुधासारखं जर पातळ पदार्थ असेल तर युजली ते नॉर्मल असतं, आणि त्याच्या व्यतिरिक्त जर काही असेल तर मग ते चेकअप केल्याशिवाय आपल्याला ते कळत नाही. पण साधारण जर डिस्चार्ज असेल, जसं मी सांगितलं दुधासारखं आणि मिनिमल, तर कारण कसं आहे, इंटरनल कॅव्हिटी ओल्या ठेवण्यासाठी देवानं तिथं काही सिक्रिशनची निर्मिती केलेली आहे, त्याच्यामुळे ते ड्राय व्हायला नको. जसे आपले डोळे असतात, डोळे जर आपण ब्लिंक नाही केले तर डोळे आपले ड्राय होतील, म्हणून आपली कोणतीच बॉडी कॅव्हिटी ड्राय राहू नये त्याच्यासाठी त्या सिक्रिशनची निर्मिती झालेली आहे, आणि ते सिक्रिशन नॉर्मल आहेत आणि ते असायलाच पाहिजे. नक्की. आणखी एक प्रश्न आहे डॉक्टर, एक तर वाढतं वजन, वयानुसार वाढतं वजन आणि हार्मोनल चेंजेस जे होतात यामुळे बऱ्याचदा जॉईंट पेन आणि गुडघे दुखी होतात, त्या स्पेसिफिक प्रिकॉशन तुम्हाला सांगता येतील का, आणि वजन स्पेसिफिकली कमी करण्यासाठी का, डिलिव्हरीज होतात तसंच वजन वाढतं आणि यामुळे अनेक समस्या त्यामुळे निर्माण होतात? नाही, सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय होतं, आपल्याकडे डिलिव्हरी नंतर स्त्री माता जी असते ती बाळाला दूध पाजत असते, दुधामधून कॅल्शियम बाळाला जात असतो, पण ती माता मात्र डिलिव्हरी नंतर जवळपास 95% स्त्रिया डिलिव्हरी नंतर कॅल्शियमच्या गोळ्या घेत नाही. त्याच्यामुळे काय होतं, त्यांच्या स्वतःचं बॉडीचं कॅल्शियम कमी होतं आणि त्यांच्या अन्नामधून त्यांना तेवढं कॅल्शियम जात नाही आणि ते सप्लिमेंट सुद्धा घेत नाही. त्याच्यामुळे हळूहळू हळद्या बोन्स कमजोर होतात आणि त्याच्यामुळे मग त्यांना पाठीचं दुखणं, शरीराचं दुखणं, हे बाकीचं सगळं दुखणं सुरू होतं. राहिलं जॉईंट पेन, याच्यामध्ये वात नावाचा एक प्रकार असतो ज्याला आपण आर्थरायटिस म्हणतो, तर हा एक परत वेगळा विषय आहे आर्थरायटिस, तर त्याच्यामुळे सुद्धा दुखू शकतं. आणि वाढलेल्या वजनामुळे बोनवरती प्रेशर येणारच,
त्याच्यामुळे जर वजन कमी केलं तर ते सगळ्याच बाबतीमध्ये फायदेशीर ठरत. आणखी एक प्रश्न आहे डॉक्टर, इज देअर एनी रिलेशन बिटवीन सिव्हिरिटी ऑफ ऍसिडिटी अँड इन्क्रीजिंग एज ऑफ विमेन? व्हॉट इज द बेस्ट पॉसिबल सोल्युशन फॉर दिस रिकरिंग प्रॉब्लेम? ऍसिडिटी नाही. आता सिव्हिरिटी ऑफ ऍसिडिटी अँड इन्क्रीजिंग एज, वयानुसार काय होतं, डायजेशनची जी कॅपॅसिटी आहे ती आपली हळूहळू कुठेतरी कमी होत जात. आणि जर याच्यामध्ये आपण जर आहाराचं स्वरूप, आहाराचं जेवण किंवा आहार करण्याची पद्धत, त्याची क्वांटिटी याच्यामध्ये जर आपण चेंज नाही केलं, कारण 90% ऍसिडिटी हे जे असतं हे आपल्या चुकीच्या आहारामुळे, चुकीच्या वेळांमुळे किंवा चुकीच्या पद्धतीमुळे होतं, तर त्याच्यामुळे याच्यामध्ये जर बदल केलं तर नक्कीच आपलं ऍसिडिटीचं प्रमाण कमी होतो. आणखी एक प्रश्न आहे, इज देअर एनी डिफरन्स बिटवीन ओव्हरियन सिस्ट अँड फायब्रॉइड? कॅन बी डिफरन्शिएट द सेम बेस्ड ऑन द प्रेझेंटेशन ऑर सिम्पटम्स? येस, दोन ऑर्गन आहेत बॉडीमध्ये, युट्रस वेगळा आहे, ओव्हरी वेगळा आहे. ओव्हरीचं सिस्ट म्हणजे ओव्हरियन सिस्ट आणि गर्भाचं फायब्रॉइड म्हणजे फायब्रॉइड युट्रस म्हणतो त्याला. तर दोन्ही ऑर्गन वेगळे आहेत, दोन्ही पॅथॉलॉजी वेगळी आहे, दोघांच्या मॅनेजमेंटही वेगवेगळे आहेत. ओव्हरियन सिस्ट मध्ये परत वेगवेगळे प्रकार असतात, एंडोमेट्रियोटिक सिस्ट राहू शकतं, सिम्पल सिस्ट राहू शकतं, हेमोरॅजिक सिस्ट राहू शकतं, कधी कधी ते साध्या औषधांना ट्रीट करता येतं किंवा दुसरं त्याला सर्जिकली करेक्ट करावं लागतं. फायब्रॉइड जर असेल, जर छोटंसं फायब्रॉइड असेल गर्भाशयाच्या आतमध्ये असेल, वॉलमध्ये किंवा बाहेर, तर त्याला काही करायची गरज नसेल. जर तो मोठा फायब्रॉइड असेल आणि जर तो त्रासदायक असेल तरच त्याला काढायची गरज पडते. एक आणखी प्रातिनिधिक प्रश्न आहे जो बऱ्याच महिलांच्या बाबतीत असू शकतो, तो म्हणजे मेन्स्ट्रुएशन पिरियड 5 दिवसाच्या ऐवजी 2 दिवस जात असेल तर ते नॉर्मल आहे की अबनॉर्मल? जर हा नॉर्मल सुद्धा राहू शकतो, कारण प्रत्येक स्त्रीचं पाळीचा प्रकार वेगवेगळा राहू शकतो. 2 दिवसापासून तर युजली 7 दिवसापर्यंतच्या पिरियडला नॉर्मल मानलं जातं, तर त्याच्यामुळे जर इव्हन 2 दिवस जरी असेल तरी सुद्धा तो नॉर्मल राहू शकतो. हा, फक्त कधी कधी काय होतं, ओव्हरियन फंक्शन जो आहे म्हणजे ओव्हरीची जी कार्यक्षमता आहे ती कधी कधी काही काही वयामध्ये लवकर कमी होते, आणि त्याच्यामुळे जर ते असेल तर मग मात्र, आणि ज्यांना पुढचं मुलं बाळ किंवा फॅमिली कम्प्लीट व्हायची आहे तर देन दे नीड द ट्रीटमेंट. पण ज्यांची फॅमिली कम्प्लीट झाली आहे, नो नीड टू वरी, नथिंग टू डू, दॅट इज नॉट अ प्रॉब्लम. वन मोर क्वेश्चन रिलेटेड टू दिस, सर पिरियड में कितने दिन योगा नहीं करना चाहिए? एनिथिंग कॅन बी डन ड्युरिंग पिरियड्स. आणि ज्याला रेस्ट अँड रिलॅक्स 1-2 दिवस सायलंट ठेवायचं आहे, जसं आपलं पूर्वीच्या काळी होतं, पूर्वी कसं होतं, स्त्रियांना सुट्ट्यांसाठी संडे असं, सॅटर्डे किंवा संडे असा काही दिवस नव्हता. त्यांच्या महिन्याच्या सुट्ट्या म्हणजे केव्हा, 3 दिवस पाळी म्हणजे त्यांची सुट्टी, घरच्या कामातनं सुट्टी, शेतीच्या कामातनं सुट्टी, सगळ्या. तर त्यांना मंथली 3-4 दिवसाच्या सुट्ट्या असायच्या आणि त्या स्वतः घ्यायच्या. त्यांनी 2 दिवस सुट्टी घ्यायची की 4 दिवस सुट्टी घ्यायची हा त्यांचा राईट होता. तर त्याच्यामुळे या कालावधीमध्ये सुद्धा कोणी रेस्ट रिलॅक्स किती करायचं आणि काय करायचं हा त्यांचा प्रश्न आहे. पण जसं आता नोकरी वजा स्त्रिया असतात त्यांना ते करणं कठीण जातं, तर त्याच्यामुळे जर आपण नोकरी करू शकतो तर योगासन सुद्धा करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. एक आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे जो बऱ्याच महिलांच्या मनात असेल, तो एक प्रश्न आलेला आहे, इज इट ट्रू दॅट सिझेरियन अफेक्ट्स विमेन्स हेल्थ? नो, सिझर झालं स्ट्रेट नो. थोडक्यात हा गैरसमज आहे, बऱ्याच महिलांना असं वाटतं की माझं नॉर्मलच्या ऐवजी सिझर झालं म्हणून मला माझ्या हेल्थवर परिणाम झाला. मुळात असं आहे की मुळात सिझेरियन का झालंय, सिझेरियन वाढत्या सिझेरियनचं प्रमाण काय, कारण आपली जीवन पद्धती बदलली, आपण सेडेंटरी वर्कर झालो, कमरेतनं वाकणं सोडलं, आपलं पेल्विस स्ट्रेच होत नाही, आपलं वजन जास्त वाढलं, आजकाल आपलं इटिंग, आपल्या इकॉनॉमी कंडिशन चांगले झाले, त्याच्यामुळे आपलं आहार चांगलं झालंय, त्याच्यामुळे बाळाचे वजन जास्त असतात, त्याच्यामुळे बऱ्याच कारणांमुळे नॉर्मल, आणि त्याच्यानंतर रिस्क घेण्याची आपली मानसिकता कमी झाली, डॉक्टरची सुद्धा मानसिकता कमी झाली, तर नॉर्मल डिलिव्हरी किंवा कमी होण्याचं आणि सिझेरियन वाढण्याचं कारण हा एक नसून त्याला अनेक कारणीभूत आहेत. आणि त्याच्यामुळे सिझरमुळे काय होत नाही, फक्त बाळाचा जो बाहेर येण्याचा जो मार्ग आहे तो खालून यायच्या जागी तो वरून येतो. आणि आजकाल सिझेरियन एवढं चांगलं आणि सोपं झालेलं आहे
की आम्ही दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी पेशंटला डिस्चार्ज करतो आणि तो जवळपास 15 दिवसांमध्ये ही वर्ष म्हणजे पेशंट स्वतःहून पूर्ण ऍक्टिव्हिटी आपल्या करू शकतो. नक्की डॉक्टर, खूप अतिशय महत्वाची माहिती तुम्ही दिलीत. अनेक गैरसमज या वयातल्या स्त्रियांमध्ये असतात त्याविषयी तुम्ही बोललात. अगदी व्हायरल इन्फेक्शनची वॅक्सिन बद्दल बऱ्याच अफवा असतात, त्या सुद्धा तुम्ही आज अगदी निक्षून सांगितलं की व्हायरल इन्फेक्शन संदर्भात पुढच्या येत्या काळात तरी वॅक्सिन येणं शक्य नाहीये. आणि खरं तर पुरेशी काळजी घेणं हेच प्रत्येकाच्या हाती असतं. आपण म्हणतो प्रिकॉशन घेणं हेच आपल्या हाती आहे. सर्व्हायव्हल कॅन्सर विषयी तुम्ही बोललात, अतिशय या टप्प्यातला मोठा आजार आहे. आणि लो एस्ट्रोजन सिम्पटम असेल किंवा या वयातला आहार कसा असावा हा अतिशय महत्वाचा विषय असतो या टप्प्यातला. छोट्या छोट्या पण अतिशय महत्वाच्या विषयांवर तुम्ही बोललात. थँक्यू सो मच, तुम्ही या पहिल्या वेबिनारमध्ये या इतक्या महत्वाच्या विषयावर बोललात. आणि मी हा या वेबिनारमध्ये जॉईन झालेल्या सगळ्यांना सांगू इच्छितो की हा आत्ताचा विषय म्हणजे आपल्याला वेळ फार कमी होता, पण या कमी वेळेत देखील ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत ज्या वयाच्या टप्प्यात स्त्रियांना सामोरं जावं लागतं त्या सगळ्यांविषयी डॉक्टरांनी सांगितलं. पण तुम्हाला आणखी काही या संदर्भात विचारायचं असेल तर डॉक्टर कालिदास यांचा आम्ही ईमेल या ठिकाणी तुम्हाला देणार आहोत. आणि डॉक्टर कालिदास परशुरामकर यांचं मातृत्व क्लिनिक हॉस्पिटल हे नागपूरला त्रिमूर्ती नगरला आहे. तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही आपण ईमेल करू शकता. आणि तसंच या वेबिनार हे आमचं पहिलं वेबिनार होतं. आणखी कुठल्याही विषयावर आपण वेबिनार ठेवू शकतो या संदर्भात देखील आम्हाला तुमचा फीडबॅक आणि या वेबिनार संदर्भातला फीडबॅक देखील आम्हाला हवा आहे. आमचा जॅनचा एक ईमेल आम्ही तुम्हाला या ठिकाणी देतोय, तो तुम्हाला दिसेल चॅटमध्ये. त्यावर तुमचा फीडबॅक आणि पुढचे तुम्हाला वेबिनार कुठल्या विषयावरचे हवे आहेत यासाठी देखील तुमच्या सूचना तुम्ही आम्हाला नक्की पाठवा. डॉक्टर कालिदास थँक्यू सो मच, तुम्ही या वेबिनारमध्ये सहभागी झालात. आणि जॅनची संपूर्ण टीम, या मागची बॅकअप टीम, तांत्रिक बाजू सांभाळणारे आमचे गौरव तिडके असतील किंवा डॉक्टर प्रवीण घाडगे आणि डॉक्टरांची संपूर्ण टीम, जॅनची संपूर्ण टीम, थँक्यू सो मच. नमस्कार.